नमस्कार. कॅथोलिकांचे भारतातील धर्मप्रसाराचे मार्ग आणि आणि अधर्मकांड या दोन्ही पुस्तकांच्या लोकार्पण सुवाळ्याक हांव रमा मुरकुंडे तुमकां सगळ्यांक येवकारता. सभाघरात हाजीर आशिल्ल्या सगळ्या बरोवप्यांक, वाचप्यांक, आस्वादकांक तशेंच बरोवपी, अणकारपी आनी प्रकाशक हांच्या इश्ट मित्र परिवाराक, मिडियांतल्या आमच्या पत्रकार इश्टांक, सगळ्या साहित्य मोग्यांक हांव बरी सांजवेळ हाडून येतां आनी ह्या कार्यावळीक सुरवात करतां. कॅथोलिकांचे भारतातील धर्मप्रसाराचे मार्ग आणि अधर्मकांड ह्या पुस्तकाच्या लोकार्पण सुवाळ्याक आमच्या मदीं आसात ह्या कार्यावळीचे मुखेल सोयरे भौमानेस्त श्री दौलतराव हवालदार, मानाची सोयरी म्हण आमकां लाभल्या डॉक्टर प्रमोदाबाई देसाय. व्हडलें घर हे इतिहासीक कादंबरेचो अधर्मकांड ह्या नांवान मराठीत अणकारपी प्राध्यापिका अकल्पिता राऊत देसाय. व्हडलें घर हे कादंबरेचे बरोवपी कोंकणी साहित्यीक आनी आमचे आदरस्थान भौमानेस्त ॲडवोकेट उदयबाब भेंब्रे आनी संजना पब्लिकेशन्साचे प्रकाशक भौमानेस्त श्री दिनेश बाब मणेरकार. हांव मागतां उदयबाब आनी दिनेश बाबा लागीं तांणी मानेस्तांक घेवन माचयेर येवचें आनी आपआपली बसका घेवची. आयज आमच्या मुखार उजवाडाक येतात दोन मराठी पुस्तकां. पयलें पुस्तक कॅथोलिकांचे भारतातील धर्मप्रसाराचे मार्ग हे मराठी पुस्तक. हें पुस्तक सर्गेस्त श्री लक्ष्मीकांत व्यंकटेश प्रभू भेंब्रे हांणी बरयल्लें. ह्या पुस्तकाची पयली आवृत्ती 25 मार्च 1987 वर्सा दी गोवा हिंदू असोसिएशनान उजवाडायल्ली. आयज ह्या पुस्तकाची दुसरी आवृत्ती पुनर्मुद्रण करून आमच्या मुखार संजना पब्लिकेशन्साक लागून येता. जाल्यार दुसरें पुस्तक आसा ॲडवोकेट उदय लक्ष्मीकांत भेंब्रे हांणी बरयल्ल्या व्हडलें घर ह्या इतिहासीक कादंबरेचो मराठी अणकार. आमचे आदरस्थान, मार्गदर्शक, साहित्यीक, चान्न्याच्या राती सारकी म्होवी गितां रचपी आनी ब्रह्मास्त्र पेलपी, गरज पडटा तेन्ना अस्मितायेचो कसाय दिवपी आनी प्रतिक्रियेचे किरायते पाचपी, साहित्य अकादमी पुरस्कार जैतिवंत आमचे उदयबाब. हांव मागतां उदयबाबा कडेन तांणी ह्या कार्यावळीचें येवकाराचें उलोवप करचें. ह्या सुवाळ्यांतले मुखेल सोयरे भौमानेस्त दौलतराव हवालदार बाब, मानाची सोयरी भौमानेस्त डॉक्टर प्रमोदाबाई देसाय, कादंबरीची अनुवादक भौमानेस्त प्राध्यापक अकल्पिताबाई राऊत देसाय, संजना पब्लिकेशनचे भौमानेस्त दिनेश बाब मणेरकार, भौमानेस्त रमाबाई मुरकुंडे, हांगा आशिल्ले मानेस्त साहित्यीक, कलाकार, प्राध्यापक आनी साहित्य मोगी भयणीनो, भावानो, तुमकां सगळ्यांक माये मोगाचो येवकार. येवकाराचें भाशण लांब जावचें न्हय, थोडें भितर जावचें अशें म्हाका दिसता. पूण आज जीं दोन पुस्तकां हांगा प्रकाशीत जातात त्या दोन पुस्तकां मदल्या एका पुस्तकाची पार्श्वभुमी थोडे भितर सांगपाची गरज आसा अशेंय दिसता. थोड्यो गजाली त्या पुस्तकांत आसात ना न्ही, पूण ताजे भायल्यो हांव सांगतां आनी ते जाता तितले थोडे भितर सांगतां. पुस्तक बरयलां लक्ष्मीकांत भेंब्रे हांणी. हांव तांचो पूत. आमी भावना तांकां पापा म्हणटालीं, तांचे भावूय तांकां पापाच म्हणटाले आनी ते खातीर हाजे फुडें तांचो उल्लेख हांव पापाच म्हणून करतां. लक्ष्मीकांत भेंब्रे म्हणप इल्लेशें परत परत कठीण जाता. हें पुस्तक जवळ जवळ 70 वर्सां फाटीं बरयल्लें आनी तें बरोवप कशें जालें हाजोच एक वेगळो इतिहास आसा. तुम्ही जाणात की गोंयच्या स्वातंत्र्य चळवळींतलें पयलें पर्व
हे विचार पर्व डॉक्टर टी.बी. कोना हांणी सुरू केलें, पूण ती चळवळ वैचारीक आशिल्ली. सुरवातीच्या काळात खुबशीं वर्सां विचाराच्याच पांवड्यार उरली. मागीर जुनाच्या 18 म्हयन्याक 1946 वर्सा डॉक्टर राम मनोहर लोहिया हांणी आंदोलन पर्व सुरू केलें, जें रस्त्यार आयलें, जें लोकां मजगतीं पावलें. आनी तुमी तो इतिहास जाणात की डॉक्टर राम मनोहर लोहिया हांकां मडगांवच्या मैदानाचेर उलोवंक दिलें ना, आडायले, पिस्तोल दाखयलें आनीक भाशण बंद करून तांकां व्हेलें आनी मागीर गोंया भायर व्हरून सोडले, कित्याक ते पुर्तुगेज नागरीक न्हय म्हणून. 1-1.5 म्हयनो गेलो. मागीर प्रश्न आयलो की इतल्यान सोंपलें, आंदोलन हांगाच थांबोवप काय फुडें चलोवप. आनी कितल्योश्यो संघटना त्या वेळार वावुरताल्यो स्वातंत्र्या खातीर. तातूंतली एक संघटना आशिल्ली नॅशनल काँग्रेस गोवा. सुरवातीक डॉक्टर टी.बी. कोना हांणी जेन्ना ती स्थापन केली तेन्ना तिजो संबंद इंडियन नॅशनल काँग्रेसी कडेन आशिल्लो आनी ते काँग्रेसची सेशन्स अटेंड करताले. पूण मागीर आंतरराष्ट्रीय इल्लोसो दबाव येवंक लागलो भारत सरकाराचेर आनी केंद्रीय फुडाऱ्यांनी तांकां सांगलें की इंडियन नॅशनल काँग्रेसी कडलो ताजो संबंद तोडात. नांव दवरात तशेंच, पूण तो संबंद तोडात. आमचे संघटनेचो आनी हे संघटनेचो कांय संबंद ना, कारण आंतरराष्ट्रीय नदरेन आमकां तें मारक जाता. त्या प्रमाणे ती संघटना चल्ली. आनीक 1.5 म्हयनो गेलो डॉक्टर लोहियांच्या आंदोलना उपरांत. ऑगस्ट म्हयन्यांत एक मिटींग जाली लोंड्यार. गोंयांत कांय जावंक शकनाशिल्ली तशे तरेची मिटींग, ती लोंड्यार जाली. त्या मिटिंगेचें अध्यक्षपद पापान चलयलें. डिसेंबराक जेन्ना सत्याग्रह जालो तेन्ना पापाक अटक जाली, धरून आग्वादाक दवरलो. मागीर मिलिटरी कोर्टांत केस जाली, ती डिसेंबराच्या अदमासाक सोंपली. आनी त्या मिलिटरी कोर्टान जी ख्यास्त दिली ती अशी आशिल्ली, 4 वर्सांची बंदखण, पुर्तुगालाक हद्दपार आनी 15 वर्सां कसलेच नागरी आनी दुसरे हक्क ना. अशे तरेची ख्यास्त दिवन तांणी बोटीन पापाक आनी घडये बरोबर आनी कोणाकय धाडिल्ल्या जाल्यार म्हाका आतां याद जायना. तांकां पुर्तुगालाक पेनिश म्हणटा त्या किल्ल्यांतल्या बंदखणींत दवरले. आतां ही बंदखण राजकीय कैद्यां खातीर आशिल्ली. थंय आनी क्रिमिनल कोण नाशिल्लो. सालाजाराक विरोध करपी पुर्तुगेज लोक आशिल्ले भितर, पाखले आशिल्ले, पूण राजकीय कैदी. 4 वर्सां जालीं, शिक्षा सोंपली. शिक्षा सोंपतकच पापाक हाडलो लिस्बनाक दवरलो. पापान एक स्टँड घेतलो की पळय, आपूण कसलोच वेवसाय करचो ना, एक पयसो जोडचो ना. तुमी आपल्याक हाडला, आपली सगळी जबाबदारी तुमी उखलपाची. म्हणटा ताका एक ल्हानशा हॉटेलांत दवरलो आनी कांय निर्बंध घाले. ते निर्बंध अशे की थिओसॉफिकल सोसायटींत वचूंक जाता, ग्रंथालयांत वचूंक जाता आनी आर्कायव्सांत वचूंक जाता. हाजे भायर दुसरे खंयचेच संस्थे कडेन संबंद दवरूंक जायना, दुसरी कसलीच एक्टिविटी करूंक जायना. पापान ताजो लाभ घेतलो. पूण त्याच बरोबर वेळ खूब आशिल्लो, कारण लिस्बनांत पापा 12 वर्सां उरलो. म्हणजे सगळीं पुर्तुगालाक 16 वर्सां, 4 वर्सां बंदखणीत आनी 12 वर्सां पुर्तुगालांत. नजर कैद म्हणूनच ताका, पण जवळ जवळ लक्ष आशिल्लें तेजेर.
12 वर्सां कितें करपाचें? हें पुस्तक बरयलें हें एक काम, पूण हें काम हें बरोवपाक कांय 12 वर्सां लागनात न्ही. म्हूण पापान ताजेर एक उपाय काडलो की इश्टागतीन शिकोवपाक सुरवात केलें, पयसो घेनासतना. कितलेशे पुर्तुगेज आयले, इंग्लीश शिकून गेले पापा कडेन. कितलेशे पुर्तुगेज मनीस आयले, संस्कृत शिकून गेले. एक ग्रीक बायल आयली, ते ग्रीक बायलेक पापान इंग्लीश शिकयली आनी तिजे कडल्यान आपूण ग्रीक भाशा शिकलो. अशे रितीन ही 12 वर्सां गेली. पूण तरी आसतना 12 वर्सां कित्याक गेली हो प्रश्न उरताच. ताचें कारण अशें की 4 वर्सां जातकच लिस्बनाक येतकच पुर्तुगेज सरकारान एक एमनेस्टी जाहीर केली गोंयच्या कैद्यां खातीर. आनी एमनेस्टी कितें, जगांत खंय वचात, भारतांत वचूंक जायना. सोडलें तुमकां, जगांत खंय वचात, भारतांत वचूंक जायना. ह्या वेळार डॉक्टर टी.बी. कुना, पुरुषोत्तम बाब काकोडकार हे पुर्तुगालच्यान फ्रांसाक गेले आनी फ्रांसाच्यान मागीर अशे फातर्पेच्यान गोंय लागीं करून गोंयांत पावले, भारतांत पावले. पापान एक स्टँड घेतलो मातसो वेगळो, आनी तो स्टँड असो की हांव जावन काय हांगा येवंक ना, तुमी म्हाका बळजबरेन हाडला, हांव खंयच वचना, जगांत म्हाका खंयच काम ना, हांव गोंयचो, तुमी म्हाका गोंयच्यान हाडला, तुमी म्हाका गोंयांत व्हरून पावयात. परिणाम असो जालो की कांय जाल्लें ना, तो उरलो थंय. आनी 4 वर्सां गेली. आनी 4 वर्सांनी पुर्तुगेजांनी दुसरी एमनेस्टी जाहीर केली. भारतांत गेल्यार जाता, पूण गोंयांत वचूंक जायना. म्हणजे जे कोण भायर सरून गेल्ले ते गेल्ले, पूण थोडे उरिल्ले न्ही भितर, जांची शिक्षा चड आशिल्ली ते. भारतांत खंय गेल्यार जाता, पूण गोंयांत वचूंक जायना. परत पापाली जाप तीच, म्हाका दुसरे कडेन खंयच काम ना, हांव गोंयचो, तुमी हाडला, तुमी व्हरून पावयात. उरलो गोंय मुक्त जाय म्हणसर उरलो. डिसेंबरांत गोंय मुक्त जालें आनी मागीर आफ्रिकेचे 3 ते खुबशे जांचेर क्रिमिनल केसी सकल कायद्या सकल आरोप आसताले तांकां आफ्रिकेक धाडटाले. पापे शिरोडकार, निकोबाब कारापुरकार, नारायण नायक हे आफ्रिकेक आशिल्ले. तांकां लिस्बोवाक हाडले आनी ह्या 4गूय जाणांक बोटीन कराचीक पावयले. आनी कराचीच्यान एक विमान धाडलें गोंयांत. तांचे जे प्रिजनर्स ऑफ वॉर हांगा आशिल्ले, कित्याक शरण आयिल्ले न्ही ते डिसेंबरांत, सगळे रोखडेच वचूंक नाशिल्ले. म्हणजे तांकां व्हरपाक जें विमान आयिल्लें, त्या विमानाचेर ह्या 4 जाणांक गोंयांत पावयले. म्हणजे पापान आपल्यालें तें उतर खरें केलें, तुमी म्हाका व्हेल्लो तसो तुमी म्हाका हाडून पावयात म्हणपाचो. परिणामी परिणामी 16 वर्सां पुर्तुगालांत गेली. आनी ताजे मदीं ते तांकां शिकयतनाच हो वावर केलो. आनीक खंय तरी हातूंत न्ही आसत, दुसरे कडेन खंय तरी हांवें वाचलां की आर्कायव्साच्या कांय सॅक्शनांनी ताका वचपाक परवानगी नाशिल्ली. थंय ताणें कितें उपाय केलो, हे जे शिकूंक येताले कोण पुर्तुगेज फ्रेंड्स तांकां धाडले आनी तांचे कडल्यान ताज्यो कॉपी हाडल्यो, ताका प्रवेश ना म्हणून. आनी अशे रितीन तें पुस्तक बरयलें. पुस्तक इतिहासीक ह्या कारणा खातीर की 16व्या-17व्या शेंकड्यांत पुर्तुगेजांनी गोंयकारां खातीर जे जे कायदे केले, नेम केले, धर्मीक आसात तातूंत, धर्माचे भायरूय आसात, ते कायदे अस्सल डॉक्युमेंटा वेल्यान काडून त्या तांचेर हांगा भाश्य केल्लें आसा. हे डॉक्युमेंट गोंयच्या आर्कायव्सांत मेळनात. म्हणटकच आज कोणाकय ते कायदे आनी नेम जाणो जातलो जाल्यार पुर्तुगालाक वचपाची गरज ना, ते ह्या पुस्तकांत मेळूंक शकतात. चड खोलायेन अभ्यास करतलो जाल्यार वचचें पडटलें, ती गजाल वेगळी. आतां पापा येतना बरोबर हें पुस्तक घेवन आयलो. मागीर
सांगता गेल्यार मित्रांच्या वतीन आनी कोणाच्या वतीन उलोवणी जालें आसतलें भोवतेक, म्हाका खबर ना. आनी गोवा हिंदू एसोसिएशनान हें पुस्तक 1986 वर्सा प्रसिद्ध केलें. 1986 म्हणजे 38 वर्सां जालीं. पूण कांय संस्था आमच्यो जेन्ना पुस्तकां प्रसिद्ध करतात तेन्ना तांचे कडेन प्रकाशका कडेन जी यंत्रणा आसता पुस्तकां लोकां मेरेन पावोवपाची ती नासता. आनी ताका लागून ती पुस्तकां उरतात किंवा पावनात लोकां पर्यंत. तशें घडलें जायत घडये. आनी ती पुस्तकां मुंबय सर्क्युलेट जाली नात, कित्याक हांव मुंबय 16 वर्सां रावलां, पूण म्हाका खबर ना ह्या पुस्तका विशीं. गोवा हिंदू एसोसिएशनांतूय पावलां 7-8 फावटी, पूण म्हाका ह्या पुस्तका विशीं कांय खबर नाशिल्लें. गोंयांतूय ताजें सर्क्युलेशन अशें व्हडलें जालें ना, पूण कांय लोकां कडेन प्रती पावल्यो अशें दिसता. हालीं जेन्ना हो विशय वयर सरलो, गोंयच्या इतिहासा विशींचो, धर्मांतरा विशींचो, इन्क्विजिशना विशींचो, तेन्ना कांय लोक गोवा हिंदू एसोसिएशनाकय विचारूंक लागले आनी कांय लोक म्हाकाय विचारूंक लागले हें पुस्तक खंय मेळटा काय म्हणून. म्हणटा सांगचें पडलें तांकां की पुस्तक सोंपलां आनी पुस्तक खंयच आज मेळना, लायब्ररीनी मेळूंक शकत. आमी गोवा हिंदू एसोसिएशनाक सांगलें की तुमचे कडेन जितल्योय प्रती आसात तितल्योय म्हाका दियात, हांव त्यो विकत्यो घेता. म्हणून म्हज्यान कोणाक जांकां इंट्रस्ट आसा तांकां दिवूं येता. तांणी सांगलें, चॅक केलें आपल्यालो स्टॉक आनी सांगलें की 8 कॉपी उरल्यात. 3 आमचे रिकॉर्डाक दवरतात आनी 5 तुका धाडून दितात. पयशे म्हजे कडल्यान घेतले ना. म्हणटकच मागीर म्हज्या मनांत एक विचार आयलो की हें पुस्तक लोकांक मेळचें ह्या खातीर हांवेंच कित्याक ताचें परत मुद्रण करचें न्हय. आनी हो विचार हांव दिनेश बाबा कडेन उलयलो एक दीस. ताणें एक पावल फुडें घालें. तो म्हणालो तूं कित्याक छापता तें संजना पब्लिकेशन्स वतीन प्रसिद्ध करया. आनंद आसा. म्हणून तें संजना पब्लिकेशनचें प्रकाशन म्हणून आज उजवाडाक येता. ही खबर ह्या पुस्तका विशींची. दुसरें पुस्तक आसा तें म्हजी व्हडलें घर ह्या कादंबरीचो मराठी अनुवाद. हो अनुवाद जाला आनी पुणेच्या मेहता पब्लिशींग हावसान तो प्रसिद्ध केला हाचें सगळें श्रेय प्राध्यापक कल्पिताबाई रावत देसाय हांकां. तांचो आनी त्या प्रकाशकाचो संपर्क आशिल्लो आनी संपर्क आशिल्ल्यान तांच्या वडिलांनी, तुमी नांव आयकून जाणा आसतले, प्रसिद्ध लेखक इतिहास कादंबरी बरोवपी प्राध्यापक श्याम देसाई, तांची कांय पुस्तकां तांकां रिप्रिंट करूंक जाय आशिल्लीं. त्या निमित्तान ते कल्पिताबाई कडेन उलयले तेन्ना तांणी हें प्रपोजल घालें, अशोक जो अनुवाद आपणें केलो जाल्यार तुमी तो छापशात काय म्हणून. आनी ताणें सांगलें हय म्हणून. त्या प्रमाणे हें पुस्तक आयलां. म्हणून हांव म्हणटा की हें सगळें श्रेय तांकां. आतां हांवें जेन्ना डॉक्टर प्रमोदाबाई देसाय हांकां विनंती केली की ह्या पुस्तका संबंदीत आनी ह्या सुवाळ्यांत मानाची सोयरी म्हणून येवचें आनी उलोवचें म्हणून, तेन्ना तांणी एक प्रस्न म्हज्या मुखार मांडलो की आपूण घरांत दारांत तुमचे कडेन कोंकणींत उलयता, पूण हे असले विशयाचेर भाशण करपाची कोंकणींतल्यान आपल्याक संवकळ ना. हांवें मराठींतल्यान संवकळ जाल्यार अवश्य मराठींतल्यान करात. कसलेंच बंधन तुमचेर ना आनी कसलोच आमचो ह्या बाबतींत हट्ट ना. आतां एक योगायोग तो कसो घडून आयला म्हाका खबर ना. ह्या कार्यावळीचो आनीक एका पुस्तकाचो म्हणया खंयच्यान तरी कोल्हापुरा कडेन संबंद जुळटा. तो कसो जुळ्ळा तो सांगूंक जायना, पूण तें म्हाका आतांच कळ्ळें, पयलीं खबर नाशिल्लें. दौलतराव हवालदार बाब हांचो कोल्हापुरा कडेन केन्ना तरी संबंद आयला. खंयच्या रुपांत कशा स्वरुपांत म्हाका खबर ना. कल्पिताबाई आनी प्रमोदाबाय
भुरगेपणांत कोल्हापुरांत वाडल्यात. तांचे वडीलय प्राध्यापक सशम देसाई कोल्हापुरांत प्राध्यापक आशिल्ले. आनी रमाबाई मुरकुंडेची आवय बापूय बी कोल्हापुरांत रावल्यात. फक्त संबंध येवंक ना तो फक्त दोग जाणांचो, दिनेश बाबाचो आनी म्हजो. हो योगायोग एका दृश्टीन बरो, कित्याक दोनूय पुस्तकां मराठी आसात. म्हणटा कोल्हापुरा कडेन आमचो संबंद आयलो जाल्यार कांय तातूंतल्यान बरेंच निश्पन्न जावं येता. इतलें सांगून हांव हें थांबयतां. परत एक फावट तुमकां सगल्यांक माये मोगान येवकार दिता. नमस्कार. देव बरें करूं उदय बाब. दोन्ही पुस्तकांची फाटभूंय आमकां सांगिल्ल्या खातीर, एका वेगळ्या प्रवासाचेर आमकां व्हरून हाडिल्ल्या खातीर आनी येवकार दिल्ल्या खातीर देव बरें करूं. उतरांनी येवकार केल्लो आसा उदय बाबान. आतां आमच्या मानेस्तांक आमी फुलांनी येवकार दिवया. हांव मागतां श्री अपूर्व उदय भेंब्रे हांच्या लागीं तांणी मानेस्तांक फुलां भेटोवचीं. पयल्या सुवातेर ते फुलां भेटयतले ह्या सुवाळ्याचे मुखेल सोयरे भोवमानेस्त श्री दौलतराव हवालदार हांकां. आमच्या मानाच्यो सोयऱ्यो आनी धर्मकांड पुस्तकाचेर उलोवपी डॉक्टर प्रमोदाबाई देसाय. फुडल्या सुवातेर फुलां भेटयतात व्हडलें घर ह्या कादंबरेचो मराठी अणकारपी भोवमानेस्त कल्पिताबाई राऊत देसाय. व्हडलें घर ह्या कादंबरेचे बरोवपी उदय बाब हांकां. आणि संजना पब्लिकेशन्साचे प्रकाशक भोवमानेस्त दिनेश बाब मणेरकार हांकां. गोंयच्या समाजात पोर्तुगीजांचें येवप जाल्या उपरांत समाजाचे रूप बदलपी घडणुको घडल्यो. ख्रिस्ती धर्माचो प्रचार प्रसार पोर्तुगेज आयल्या उपरांत व्हड्या प्रमाणात जालो. ताज्या उपरांत आयलें तें धर्मांतरण आनी इन्क्विजिशन. इतिहासाच्या पड्ड्यार ह्या गजालींनी आपली मोहर उमटायली. अशा ह्या इतिहासाचेर ही दोन पुस्तकां आज उजवाडाक येतात. एक म्हायती दिवपी पुस्तक जाका आमी नॉन फिक्शन म्हणटलीं, जाल्यार दुसरें दोन्ही संशोधन करून बरयल्लीं, दुसरें तितलें संशोधन करून बरयल्ल्या कादंबरीचो अणकार. इश्टाणू, ज्या खिणाची आमी उमळशिकेन वाट पळयतात तो खीण आतां आयला. हांव मागतां ह्या कार्यावळीचे मुखेल सोयरे भोवमानेस्त दौलतराव हवालदार हांकां तांणी कातोलिकांचे भारतातील धर्मप्रसाराचे मार्ग आनी अधर्मकांड ह्या दोनूय पुस्तकांचें लोकार्पण करचें. माचे वयल्या हेर मानेस्तांक लागीं मागणी आसा तांणी ह्या कार्यांत वांटेकार जावचें. खंयचोय बरोवपी जेन्ना लेखणी आपल्या हातांत घेता तेन्ना तो आपले विचार ताका जे दिसता ताजे उतफर्के ते मांडटा. म्हणटकूच दुसऱ्याच्या विचारांक न्याय दिवपाक जाय ही जबाबदारी ताजेर आसना. पूण जेन्ना एक अणकारपी एखादें पुस्तक हातांत घेता तेन्ना बरोवप्या कडेन ताज्या विचारां कडेन तशेंच जे साहित्य मांडिल्लें आसा तें दुसऱ्या भाशेंत मोग भाशेंत व्हरपा खातीर आनी ताका न्याय दिवपाची जबाबदारी अणकारप्याचेर आसता. व्हडलें घर ही कोंकणी कादंबरी मराठी भाशेंत अधर्मकांड ह्या नांवान अकल्पिताबायन अणकारल्या. आनी उदय बाबान आतां सांगलां तशें पुण्याच्या फामाद मेहता पब्लिशींग हावजान तें छापिल्ली आसा. अकल्पिताबाय कार्मेल महाविद्यालयाच्या कोंकणी विभागात तांणी 30 वर्सां अध्यापन केल्लें आसा. आतां तो निवृत्त जाल्यात. तांचे 100 वयर लेख निबंध वेगवेगळ्या नेमाळ्यांनी उजवाडाक आयल्यात. संत सौरभनाथ आंबये हांच्या जिणेचेर तांणी मराठीत निरंजनी मनोरमले ही नवलिका बरयली, जी 2017 प्रकाशीत जाली. आनी रूपरेखविणे परब्रह्म ही कोंकणी नवलिका 2019 उजवाडाक आयली. कालिदासाच्या साहित्याचेर कालिदास प्रतिभा हें पुस्तक उजवाडाक आयिल्लें आसा तांचें. आनी ह्या पुस्तकाक मणिपाल फावंडेशनाचो पुरस्कार फावो जाल्लो आसा. डॉक्टर प्रमोदा देसाय हांच्या बरोबर तांणी छत्रपती शाहू महाराज हांच्या चरित्र ग्रंथाचो कोंकणीत अणकार केल्लो आसा.
आता हांव मागता प्राध्यापिका कल्पिताबाई हांचे लागीं की तांणी अणकारपी म्हणून आपलें मनोगत हांगा व्यक्त करचें. माचे वयले मानेस्त आणि हांगा जमिल्ले सगळे रसीक जन, तुमची हांव पयलीं क्षमा मागता, कित्याक तर आज म्हाका थंडी जाल्यान आवाजान घात केल्लो आसा, तरी पूण हांव मातशें तरी उलोवपाचो यत्न करतां. आज म्हज्या जिणेंतलो एक खोसदिणो अनुभव हो केन्नाच हांव विसरचें ना, कित्याक की उदय बाबा कडेन सातत्यान 40 वर्सां म्हजो संबंद आयिल्लो आसा आनी एक पारदर्शी व्यक्तिमत्वाचो मनीस म्हाका खूब कितें शिकोवन गेल्लो आसा. आनी हांवें अशें चिंतलें सुद्दां ना की केन्नाय तरी ताच्या साहित्य कृतीचो अणकार म्हाका करपाक मेळटलो, पूण तो म्हाका मेळ्ळो. की जे सगळें आसता तें सुनियोजीत आसता, नियती कडल्यान जाल्लें. आनी म्हाका तो एक मेळ्ळो, म्हाका संदी मेळ्ळी ती म्हाका. आनी ती संदी हांव म्हज्या भाग्याची अशें समजता. हें जें पुस्तक जें आसा, हें पुस्तक उदय बाबा भशेनूच, म्हणजे वास्तवा कडेन कसलीच फारकत घेनासतना जें कितें खरें आसा तें ताका एक रंजनाचो एक हें दिवन कादंबरीच्या रुपान उदय बाबान हांगा मांडिल्लें आसा. हांव जेन्ना अनुवादाच्या कामाक बसलें ताच्या पयलीं हांवें जेन्ना ही कादंबरी वाचपाक घेतली आनी हांव इतलें शेणलें त्या हातूंत भितर की प्रत्येक मनशाचें आयुश्य म्हणजे एक कादंबरी आसता. जण एकल्याक खबर आसता आपल्या आयुश्यांतलीं सुख दुख्खां कितें आनी कितें तें कितें मनीस म्हणटा कितें भोगूंक पडटा तें. जण एकल्याच्या माथ्यार काट्याचो मुकूट आसता. पूण कांय वेळार आसता की आमी पळयता की दुख्खांय वांटून दिल्लीं आसतात, सुखांय वांटून दिल्लीं आसतात. कांय वेळा व्यक्तिगत सुख दुख्खांनी मनशाचें आयुश्य तें अशें काबार वता किंवा आनीक ताका तो कशें धडपडत दिशा दिवपाचो प्रयत्न करता. कांय वेळा व्यक्तिगत संकटां नासलीं तरी सुद्दां कांय वेळा सामाजीक आनी धार्मीक संक्रमणांनी मनशाचें आयुश्य गांवांची गांवां, प्रदेश, देश सगळे काबार जातात. ही एक आमी म्हणटात की एक अशी एक कांय जाणां हांगा आसतले की नियतीक न मानपी, पण नियती अशा रितीन ते कांय घडत आसता. अधर्मकांड ही जी कादंबरी हांवें आतां जी अणकारली, मूळ जें आसा व्हडलें, खरें म्हणजे तें नांव खरें चड हें जाता, पूण ताका सुटेबल अशें आसा त्या कादंबरीक तें नांव. ते व्हडले घरांत जें कितें घडटालें तें सगळें जें कितें उदय बाबान जें चितारलां, तो एक त्या काळांतल्या त्या गोंयकारांचो निश्कपटी मनाचे जे गोंयकार आशिल्ले सादे भोळे, तांच्या जिणेचो क्रम त्या कादंबरींतल्यान तांणी जो मांडलो आसा. आनी तांच्या जिणेची त्यांच्या जिणेमध्ये जी उध्वस्तता आयली ताका अनेक कारणां आसात. त्या सगळ्याचो आढावो तांणी त्या कादंबरींतल्यान घेतलो आसा आनी इतकें जबरदस्त आसा ती कादंबरी. जेन्ना हांवें ती कादंबरी उदय बाबाक विचारून ती हांवें अणकारली आनी मेहता पब्लिकेशना कडेन हांव गेलें तें बाड घेवन पुण्याक. आनी तांणी व्हडलेशें म्हाका अशें म्हणजे प्रोत्साहन दिलें ना. ते वळी घेतली आनी म्हाका म्हणपाक लागले, बघतो आमी काय करायचं ह्या तुमच्या ह्या लिखाणाचं, नंतर सांगू आमी. आनी अशा प्रमाणे एक तरेचो रूख असो तांचो एक एप्रोच आशिल्लो आनी तांणी ती दवरून घेतली. आनी मागीर म्हणपाक लागले ते की मागीर नंतर कळवतो तुम्हाला. आनी एक रोखडेच म्हणजे एक 20 दिसांनी म्हाका तांच्या मॅनेजराचो फोन आयलो आनी म्हणपाक लागलो, अतिशय उत्तम अप्रतिम कादंबरी आहे ती त्या उदय एमरे यांची आणि अनुवाद पण चांगला झालेला आहे. आम्ही आनंदाने ती छापतो. म्हाका सामकी भरून पावले अशें दिसलें. आणि मागीरची सगळ्यो गजाली म्हणजे थोड्या कांय तांत्रीक कारणां लागून ती कादंबरी जरी 1.5 वर्सां पयलीं जरी हांवें ती व्हरून दिली, मागीर ते वेळ मातसो जालो, धाकधूक मना मदीं आशिल्ली कितें जातलें, पूण एकदांचो तो दीस उजवाडलो आनी आज ह्या कादंबरीचें हांगा प्रकाशन जाता. खुबशे रसीक हांगा उदय बाबाचेर मोग करपी हांगा लोक आयिल्ले आसात. आनी कादंबरीचेर भाश्य करपाक म्हजीच बालमैत्रीण प्रमोदा हांगा आसा, ताजी म्हाका खूब खोस भोगता. कित्याक आमी ल्हानपणा पासूनची आमचे सगळे म्हणजे जे भुरगेपण
आमचे तर नाटे पण सगळे कोल्हापुरात आम्ही एकठांय सारिल्ले आसा अशी म्हजी बालमैत्रीण आज ह्या पुस्तकाचेर उलयता आनी ताजी म्हाका चड खोस जाता आनी तुमचे सगळ्यांचे आभार मानून म्हजी 2 उतरां हांव पूर्ण करता. देव बरें करूं. अकल्पिताबाई, आयच्या ह्या कार्यावळीची मानाची सोयरी आसात डॉक्टर प्रमोदाबाई देसाय. कोल्हापुरांत आतां सांगलें तशें तांचें भुरगेंपण गेल्लें आसा, थंयच तांणी MA मेरेनचें शिक्षण घेतलें. काणकोणच्या मल्लिकार्जुन महाविद्यालयांत तांणी मराठी विभागांत अध्ययनाचें कार्य केलें आनी आतां तो निवृत्त जाल्लो आसा. GA कुलकर्णी हांच्या कथा साहित्याचेर तांची डॉक्टरेट आसा. GAच्या कथातील स्त्री विश्व ह्याच डॉक्टरेट केल्ल्याच म्हणजे त्याच्या थिसिसाचेर तांणी ह्या माथाळ्याचें पुस्तक उजवाडायल्लें आसा आनी तें 2019 प्रकाशीत जाल्लें आसा. ह्या पुस्तकाक GAच्या कथातील स्त्री विश्व ह्या पुस्तकाक मराठी अकादमीचो बा. सातुस्कर पुरस्कार फावो जाल्लो आसा. तसोच फोंडेचो शारदा पुरस्कार फावो जाला. नक्षत्राचे देणे समीक्षापर ललित लेख संग्रह तांचो उजवाडाक आयिल्लो आसा आनी ताका गोमंत विद्या निकेतनाचो पुरस्कार फावो जाल्लो आसा. ओदो सांगला तशें अकल्पिताबाई बरोबर तांणी छत्रपती शाहू महाराज हांच्या चरित्राचो कोंकणींत अणकार केला. उदय बाबान उल्लेख केल्ल्या प्रमाणे तांणी सांगिल्लें आसा की जेन्ना ती माचयेर आपले मनोगत व्यक्त करपाक वा आपलें भाश्य करपाक हांगा येतली तेन्ना ती मराठींतल्यान तांकां सवकळ आसा म्हणटकूच मराठींतल्यान ती उलयतली. सो तशी त्यांनी इच्छा जी परगटायल्ली आसा आमी मान दवरुया आनी आतां हांव आपयतां डॉक्टर प्रमोदाबाई हांचे कडेन की तांणी आमच्या सगळ्या मुखार आपले विचार मांडचे. नमस्कार. व्यासपीठावरील सर्व आदरणीय आणि इथे उपस्थित साहित्य रसिक आणि साहित्याचे अभ्यासक आदरणीय व्यक्ती सर्वांना मनापासून मी नमस्कार करते. आणि अधर्मकांड या पुस्तकावर माझी काही वैशिष्ट्यांचं मी इथे विवेचन करेन. तर मला हे पुस्तक या पुस्तकावर बोलण्यासाठी उदयबाबांनी मला माझी निवड का केली हे मला आत्ता समजलं, त्याच्या आधी मला समजलं नव्हतं. त्यांनी मला जेव्हा विचारलं तेव्हा माझ्यावर थोडं दडपण आलं होतं. पण मराठी पुस्तक आहे आणि तुमचा विषय आहे तो तुम्ही त्याच्यावर बोलू शकता असं म्हटलं म्हणून मी प्रयत्न करते असं म्हटलेलं आहे. या पुस्तकाची मी समीक्षा किंवा परीक्षण वगैरे असं काही केलेलं नाही आहे, पण अभ्यासक म्हणून किंवा साहित्य रसिक म्हणून पुस्तक वाचत असताना मला जे काही जाणवलं, काही वैशिष्ट्ये मला जाणवली त्याच्या संदर्भामध्ये मी इथे थोडंसं विवेचन करणार आहे. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आता गोव्याच्या इतिहासातील अतिशय वेदनादायक आणि अंधकारमय कालखंड म्हणजे इन्क्विझिशनचा कालखंड. या पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीचे त्यांनी इथल्या प्रजेवर केलेल्या अनन्वित अशा अत्याचाराचे वास्तव आणि प्रभावी दर्शन या अधर्मकांड कादंबरीमधून ॲडव्होकेट उदय भेंब्रे यांनी केलेलं आहे. त्यांच्या मनोगत पुस्तकामध्ये त्याच्यातच त्यांनी म्हटलं की कोकणी कादंबरीला आपण वडलेघर हे नाव दिलेलं आहे, पण त्याचं हे अनुवाद जर मराठीमध्ये मराठी कादंबरीला मोठं घर असं जर केलं असतं तर तो सेन्स आहे, तो अर्थ जो आहे, म्हणजे आता इथे इन्क्विझिशनच्या वेळेला वडलेघर जे म्हटलं ते यातनागृह अशा अर्थाने त्यांनी ते वापरलेलं आहे, तो अर्थ मोठे घर या शब्दामध्ये आला नसता. म्हणून ते म्हणायला लागले की आपण अधर्मकांड हे या पुस्तकाला मराठी अनुवादाला नाव दिलेलं आहे आणि ते बरोबर आहे आणि नेमकेपणाने हा आशय इन्क्विझिशनचा व्यक्त करतं. या कादंबरीचं लेखन करताना या विषयासंदर्भातल्या अनेक ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे, त्यांनी त्यात लिस्ट दिलेली आहे आणि त्यातली महत्त्वाची नावं म्हणून त्यांनी प्रोफेसर का प्रियोळकर यांच्या दी गोवा इन्क्विझिशन या ग्रंथाची आणि त्या ग्रंथात आलेले डॉक्टर दलाव यांच्या इन्क्विझिशन संदर्भातील प्रत्यक्षदर्शी अनुभवांचे कथन या कादंबरी लेखनाला त्यांना खूप उपयोगी पडलं असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आता इन्क्विझिशन हा विषय जरी इतिहासाचा असला तरी सुद्धा इतिहासाचे अभ्यास करणारे लोकच इतिहासाचं पुस्तक वाचतात किंवा काही संदर्भ जर पाहिजे असतील इतिहासातले तर इतिहासाचं पुस्तक वाचलं जातं. पण सर्वसामान्य लोकांना हा जो इन्क्विझिशनचा गोवेकरांनी अनुभवलेला अनुभव आहे तो जर लोकांच्यापर्यंत सर्वसामान्य पोचवायचा असेल तर मग कादंबरी रूपाने किंवा साहित्याच्या स्वरूपाने तर तो जाणार असेल तर तो त्यांच्यापर्यंत पोचेल. या दृष्टिकोनातून त्यांनी या कादंबरी लेखन केलं. इतिहासाचं पुस्तक न लिहिता कादंबरी लेखन केलेलं आपल्याला दिसते आणि हेच जे त्यांचं कादंबरी लेखन आहे ते आता मराठीमध्ये प्रसिद्ध झालं, पण इतरही भाषांच्या मध्ये ते प्रसिद्ध व्हावं
आणि इन्क्विजिशनची जी खरी इथल्या लोकांना जे त्रास सहन करावे लागले ते इतरही लोकांच्या पर्यंत, गोव्याच्या बाहेरच्या इतर लोकांच्या पर्यंत जावं अशी माझी इच्छा आहे. कारण ही कादंबरी जेव्हा वाचली तेव्हा मी प्रचंड अस्वस्थ झाले. मला वाटतं मी 2-3 दिवस झोपलेच नव्हते त्यावेळेला. आणि इतकी मनावर अशी गडद परिणाम करणारी ही कादंबरी आहे. आणि या निमित्ताने मी ती वाचली. एखाद्याच ती माझ्या हातात खूप नंतरच्या काळात आली असती. तर तशा प्रकारे ती कादंबरी वाचली आणि मला वाटते की मी जे वाचन केलं, मी खूप वाचन केलं असं म्हणत नाही, पण जे वाचन केलेलं आहे त्याच्यामधली एक उत्कृष्ट कादंबरी असं मी या कादंबरीला म्हणेन. आता एखाद्या कथा आणि कादंबरीचं परीक्षण आपण करत असतो तेव्हा त्या कादंबरीचं कथानक काय आहे, त्याच्यामध्ये व्यक्तिचित्रण कसं केलेलं आहे, प्रसंग आणि पात्रचित्रण कसं केलेलं आहे, वातावरण निर्मिती त्याच्यामध्ये कशा प्रकारची आहे, निवेदन, भाषाशैली, अशा विविध अंगाने आपण एखाद्या साहित्य कृतीचं, मग ती कथा असेल कादंबरी असेल, आपण परीक्षण करत असतो. पण इथे परीक्षण असं मी करत नाही, पण मला जाणवलेली काही वैशिष्ट्य मी इथे मांडायचा प्रयत्न करते. आता या कादंबरीचं कथानक आहे ते त्यांनी म्हटलं तसं साधारण 1540 गोव्यात धार्मिक बाटाबाटीला प्रारंभ झाला आणि 1560 गोव्यामध्ये इन्क्विझिशनची स्थापना झाली. आणि या न्यायमंडळाद्वारे धर्मांतर करून ख्रिश्चन झालेल्या लोकांना, पण ख्रिश्चन धर्माचं व्यवस्थित पालन केलं जात नाही अशा लोकांना हे द्यायसाठी, अशा लोकांना त्यांनी व्यवस्थित पालन करत नाही त्यांना गुन्हेगार ठरवून शिक्षा द्यायसाठी म्हणून इन्क्विझिशनची इथे व्यवस्था निर्माण केलेली होती. आता त्यांचे जे गुन्हे आहेत त्याच्याप्रमाणे त्यांना शिक्षा दिली जायची. मग सर्वसामान्य गुन्हे असतील तर त्यांना साधी शिक्षा असायची, पण पोर्चुगीजांच्या दृष्टीने जर ते महत्त्वाचे गुन्हे असतील तर मग त्यांना जाळून मारण्या इतकी कडक शिक्षा सुद्धा ठोठावलेली होती. एकूण काय की लोकांच्यावर दडपण आणायचं, त्यांच्यामध्ये भीती निर्माण करायची आणि मग त्यांचं बाटून धर्मांतर करायचं, हा हेतू त्याच्यामध्ये होता हे स्पष्ट होते. कथानकाचा कालखंड आहे तो इसवी सन 1566 पासून 1585 पर्यंतचा आहे. आणि या काळातल्या गोव्यातल्या काही भागावर पोर्चुगीजांची सत्ता होती. याच्यापूर्वीच 30 वर्ष तिसवाडी तालुक्यामध्ये बाटाबाटी सुरू झालेली होती, ते संकट आलं होतं आणि त्याच्यानंतर ते आता साष्टी बेटावर घोगावताना दिसते. आणि त्या काळामधली रायसारख्या एका छोट्या गावातली ही कथा आहे. गावात ज्याच्या शब्दाला मान आहे असे शेती भाती भाट असलेले जमीनदार विसू पै आणि त्यांचं सगळं कुटुंब, भरल्या गोकुळासारखं असलेलं कुटुंब धर्मांतराच्या वरवंट्याखाली भरडलं जातं आणि मग देशोधडीला लागतं. याचं अगदी हृदय पिळवटून टाकणारं चित्रण या कादंबरीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. नाईलाजाने का होईना आपण ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि त्याच्यानंतर मग मूळचा धर्म सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर सुद्धा मनोभावे स्वामी जिझसची भक्ती आपण करतो आणि भक्ताला त्यांनी न केलेल्या गुन्ह्याबद्दल इन्क्विझिटर्स अटक करतात आणि त्याच्यावर पाशवी अत्याचार करतात आणि नंतर शेवटी देहदंड, जाळून मारण्याचा देहदंड त्यांना दिला जातो. ही शिक्षा त्याला भोगावी लागते. याची वाचकाला अंतर्बाह्य हादरवून टाकणारी ही करुण कहाणी, ही कादंबरी अधर्मकांड. आता व्यक्तिचित्रणाच्या बाबतीमध्ये बऱ्याच व्यक्तिरेखा त्याच्यामध्ये येतात. काही प्रमुख व्यक्तिरेखा आहेत, काही दुय्यम व्यक्तिरेखा आहेत. त्यातल्या कादंबरीवर बोलायचं तर खूप बोलता येतं, खूप लिहिता येतं, पण वेळेचं भान हे आपल्याला ठेवायला लागतं. आणि महत्त्वाचं जे काय ते मी इथे सांगायचा प्रयत्न केला. त्यातल्या 2च व्यक्तिरेखा मी इथे घेतलेल्या आहेत. मुख्य व्यक्तिरेखा आहे ती कायतान वाझ, म्हणजेच विसू पै, जो नंतर धर्मांतरित झाला, धर्म बदलला त्याने, नंतर तो कायतान वाझ झाला. आणि त्याची पत्नी गोमती, जी नंतर पेयदाद झालेली आहे धर्मानंतर. या 2 व्यक्तिरेखा महत्त्वाच्या त्याच्यामध्ये आहेत. त्यांच्या संदर्भामध्ये या व्यक्तिरेखांच्या भोवती या कादंबरीची गुंफण केलेली आपल्याला दिसते. आता हा कादंबरीचा नायक पूर्वाश्रमीचा विसू पै असतो. 66 100 कुटुंबे गाव सोडून जातात, पण या व्यक्तीचा मात्र पाय गावातून निघत नाही. त्याच्या मनात विचार असतात की ज्या शेतात मी वावरलो, जी बागायत बाप्पाबरोबर वाढवली, ज्या खाजण शेतीतून भरपूर पिके घेतली, मासेमारी केली, ते सगळे सोडून जायचे. इतकी जमीन, पैसा अडका, दागदागिने मला कुठे मिळेल याची शाश्वती नाही. आणि हे सारं घेऊन गेलो आणि मग ते संपल्यावर पुढे काय करणार? त्यामुळे त्यावेळेला पोर्चुगीजांनी या लोकांच्या समोर 2च पर्याय ठेवलेले होते. एक तर ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा, नाहीतर गाव सोडून जायचं, देशोधडीला लागायचं.
मग इथे सुखवस्तू कुटुंबामध्ये जगलेल्या माणसानं सगळं सोडून मुलाबाळांना घेऊन बाहेर गेलं, दुसऱ्या ह्याच्यामध्ये गेलं, राज्यामध्ये गेलं, तर तिथे जगायचं कसं हा त्यांच्यासमोर प्रश्नच होता. आणि परत आपल्या या जमिनी, आपलं घर, आपली देवस्थानं या सगळ्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या मनात जिव्हाळा होता, जीव लागलेला होता आणि हे सोडून जाणं त्यांना पसंत नव्हतं. पण दुसरं काय ते करू शकत नसतात. त्यांच्या मनात असाही एकदा विचार होतो की अली आदिलशहाची गोव्यावर स्वारी होणार असते आणि त्याच्या मनात इच्छा असते की आदिलशहानी गोव्यावर स्वारी केल्यानंतर पोर्चुगीजांचा त्यांनी पराभव करावा, म्हणजे पोर्चुगीजांच्या हातातून गोवा मुक्त होईल. पण परिस्थिती अशी होती की पोर्चुगीज सैन्यापुढे अली आदिलशहाचा काहीच निभाव लागत नाही, त्यांना माघार घ्यावी लागते. त्यावेळी अली आदिलशहा त्यांच्यासमोर पर्यायी ठेवतो की आम्हाला गोवा मुक्त करून द्या, पण तो मानला जात नाही. आणि मग या विसूसारख्या काही लोकांची जी इच्छा असते की गोवा मुक्त व्हावा, निदान आता मुस्लिम आहेत ते सुद्धा परवडतील पण ख्रिश्चन नको, अशी त्यावेळेला धारणा होती. एके ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की मुस्लिम आहे ते पैशासाठी अत्याचार करतात, पण हे जे आहे ते बाहेरून आलेले हे पोर्चुगीज आहेत ते इतके धर्मांध आहेत की त्यांना पैसाही पाहिजे, लोकही पाहिजेत आणि धर्मांतर करून धर्म वाढवायलाही पाहिजे. आणि त्या जाचाला हे लोक सगळे कंटाळलेले होते. कालांतराने हळूहळू गावातलं वातावरण बदलायला लागतं. विसुपई ग्रामसभेसाठी जात असतात. गावकर पूर्वी बाकीचे सगळे सदस्य असायचे ते त्याची वाट बघायचे, पण आता त्याची वाट कोणी बघत नाही. गावातले सगळे जे ग्रामसभेचे सदस्य असतात ते जवळजवळ सगळे ख्रिश्चन झालेले असतात बाटून, त्यातले 2-3 फक्त हिंदू उरलेले असतात. आणि नंतर मग त्यांच्या एका ठरावानुसार गावसभेमध्ये पहिल्यांदा सगळे ख्रिश्चन आहेत त्यांच्या सह्या घ्यायच्या आणि शेवटी जे 2-3 काय उरलेत त्यांच्या सह्या घ्यायच्या. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे जे आहे ते सगळं हिंदूंना कमी लेखायचं, त्यांच्यावर अशा प्रकारे दडपण आणायचं आणि त्यांना धर्मांतरित व्हायला लावायचे, अशी काहीतरी ही इच्छा असते, हे आपल्या लक्षात येते. राय गावातली 30-35 कुटुंब सोडून बाकी सगळेजण छळवादाला कंटाळून नाईलाजाने ख्रिश्चन होतात. अशा प्रकारे मानसिकदृष्ट्या विसुपई खचत जातो. आणि शेवटी मग गाव सोडणं किंवा धर्मांतर करणं हे 2 पर्याय उरलेले असताना त्यांच्या मनामध्ये परत हा मानसिक संघर्ष आहे, तो लेखकाने खूप चांगल्या प्रकारे त्याचं मन एका बाजूने आक्रोशत असतं. गाव सोडून जायचे, मी शेकडो वर्षाआधी ज्या 15 कुटुंबाने हा गाव वसवला त्यातल्या मुख्य कुटुंबातला मूळ पुरुष हा माझा पूर्वज, याच गावात मी लहानाचा मोठा झालो. बागायतीतल्या कावक्याबरोबर वाढलोय मी. शेतातील कणकण माती माझ्या ओळखीची आहे आणि तिच्याशी माझे ऋणानुबंधाचे नाते आहे. मी या गावचा मुख्य गावकरी, हे गाव मी सोडून जायचे का? त्याचे दुसरे मन निर्विकार होऊन सांगत होते, गावात राहायचं आहे ना, बागायती शेते यांचा मालकी हक्क पाहिजे आहे ना, राखून ठेवायचं आहे ना, गावकरी या नात्याने हे सगळं भोगायची इच्छा आहे ना, तुझ्याकडे एकच मार्ग आहे, तो म्हणजे ख्रिश्चन धर्म स्वीकार. अशा द्विधा मनस्थितीत पसरलेला विसुपई शेवटी जड अंतःकरणाने आपल्या धर्मांतराचा निर्णय घेतो. कातेकुमेन म्हणजेच ख्रिश्चन धर्माच्या चालीरीती नियमाप्रमाणे शिक्षण घेणे, ते तो पूर्ण करतो. आपल्या हिंदू धर्माच्या रीती परंपरा तत्वे सोडून नव्या ख्रिस्ती धर्माची तत्वे आणि शिकवण आणि सॅक्रामेंट म्हणजे संस्कार तो मनातून शिकून घेतो. इतकी मनाची तयारी केली तरी बाप्तिस्मा घ्यायच्या आदल्या दिवशी रात्री परत वासुपईचे मन तळमळत असते आणि त्याची ही तळमळ, त्याच्या मनात उठलेले विचारांचं वादळ लेखकाने खूप चांगल्या प्रकारे इथे व्यक्त केलेलं आहे. धर्म बदलून ख्रिश्चन होण्याचे ठरवल्यापासून कालपर्यंत त्याने मनाची कवाडे बंद करून ठेवली होती. त्याचे मन फक्त त्या तयारीत गुंतून गेले होते. पण उद्या तो बाप्तिस्मा घेऊन दुसऱ्या धर्मात प्रवेश करणार होता. हिंदू म्हणून आजची ही त्याची शेवटची रात्र होती. आता ज्या कोणा लोकांच्यावर हा प्रसंग येतो त्यांना याच्यामध्ये जी काय तळमळ असेल, जे मन आक्रंदत असेल, त्याची कल्पना येत असेल. आज मी हिंदू आहे पण उद्या मी ख्रिश्चन होणार आहे, हे त्याचं मन कबूल करत नाहीये, शिक्षण घेऊन सुद्धा, ठरवून सुद्धा. आता निर्णय बदलणे शक्य नव्हते, तरीही हा शहाणपणा आहे की चुकीचा याची घालमेल त्याच्या मनामध्ये चाललेली असते. दुसऱ्या दिवशी मोठ्या थाटामाटात त्याचं बाप्तिस्मा होतो आणि पाद्री वाज बाप्तिस्मा करत असतानाच आपलं आडनाव, स्वतःचं आडनाव विसुपईला देतो आणि गोमतीला देतो आणि पुढे ते कायतान वाज आणि पियेदाद वाज असे दोघे होतात. न केलेल्या क्षुल्लक गुन्ह्यावरून कायतानला एक दिवशी फिरंगी अधिकारी पकडून नेतात आणि मोठ्या घरातील कोठडीत कैद करून ठेवतात.
चौकशी मंडळाचे अधिकारी त्या भेटीच्या वेळी त्याला गुन्हा, आता 4दा तो त्यांना भेटायला जातो, त्याला बोलवलं जातं आणि 4ही वेळेला त्याला गुन्हा कबूल कर म्हणून सांगितलं होतं, पण कसला गुन्हा आपण केलेला आहे आणि कोण त्याला विटनेस आहे हे काही सांगितलं जात नाही. प्रत्येक वेळेला त्याला बोलवायचे, गुन्हा कबूल करायचे आणि तो अगदी तळमळून येशू ख्रिस्ताची शपथ घेऊन सांगत असतो, कळकळीने विनवत असतो. पण दगडी हृदयाचे हे जे इन्क्विजिटर्स असतात त्यांना त्याची जरासुद्धा दया येत नाही. आपली पत्नी, मुले, नातेवाईक, मित्रमंडळी यांच्या आठवणीने तो व्याकुळ होतो. या कोठडीमध्ये पुढं आपलं काय होणार आहे हेही त्याला माहीत नसतं. एकाही दुसऱ्या कोठडीतल्या एका कैद्याचं नख सुद्धा त्याला दिसत नसतं. अशा प्रकारे प्रत्येक कैद्यानं, खूप कैदी असतात कोठडीत, पण कोणीही एकमेकाला संपर्कात येत नसतात. या अशा प्रकारे एकटं राहिल्यानंतर मग त्याला भ्रम व्हायला लागतात. आपली पत्नी पियेदाद रडते असा त्याला भास होतो. ती कशी असेल, कुठे असेल, आपली मुलं कुठे असतील, हा भोग तिला का भोगावा लागतोय, या प्रश्नाची उत्तरं त्याच्याकडेही नसतात किंवा कुणाकडेही नसतात. त्याला आपल्या लोकांची माहिती मिळत नाही आणि इतका दगडी पहारा असतो की त्याची माहितीही बाहेरच्या लोकांना मिळत नसते. आणि शेवटी भावार्थाचे कर्तृत्व किंवा अवतुदफ्याचे लेखकाने केलेले वर्णन अक्षरशः अंगावर काटा आणते. अंगात राखाडी रंगाचा सदरा, त्यावरील सैतानाची चित्र असलेला सामर्रा आणि आगीच्या ज्वाळा आणि सैतानाची चित्रे रेखाटलेली टोपी, त्याला कारोश म्हटलेला आहे. घातलेल्या कायतानाला शेवटी जेव्हा विचारले जाते, तू ख्रिश्चन म्हणून मरणार आहेस का? कायतान उत्तरतो, मी ख्रिश्चन आहे आणि ख्रिश्चन म्हणूनच मरेल. आणि त्याच क्षणी त्याला कळते की आता आपला मृत्यू फारसा दूर नाही आहे, आपण मृत्यूच्या समीप आलो आहोत. लेखक लिहितो, त्याचे मन थकून गेले होते, तरीही आतल्या आत आक्रंदले, मरण नव्हे ही तर मुक्ती, ही मला कैदेतच हवी होती. मनाचा निश्चय तेव्हाच झाला होता, पण कोणतेच साधन उपलब्ध नव्हते आणि आजचे मुक्तीचे देणारे मरण हे माझ्यासाठी इनाम आहे. एका निष्ठावंत ख्रिश्चनाला हे अधर्माचे दूत आणखी वेगळे इनाम ते काय देणार? आणि त्याचे मन मग पाषाण होऊन गेले. एका विशिष्ट परिस्थितीच्या टोकावर, कड्यावर उभं राहिलं की त्याच्यानंतर मग पुढे मनात विचार करण्यासारखं काहीच नसतं. त्यामुळे पुढे त्याचं मन दगडासारखं घट्ट झालं. कायतांचे हे स्वगत, त्याच्या मनाची झालेली दारुण अवस्था, त्याच्या कुटुंबाची झालेली पडझड, त्याच्या श्रद्धेची झालेली विटंबना याचे अतिशय करुण दर्शन लेखकाने अतिशय संवेदनशीलतेने आणि प्रभावीपणे या कादंबरीमध्ये घडवलेलं आहे. आता त्याची पत्नी पियेदाद हे एक महत्त्वाचं पात्र आहे. तत्कालीन सगळ्या गोमंतकीय स्त्रियांचं प्रतिनिधित्व हे पात्र करतं. या कादंबरीतील महत्त्वाची व्यक्तिरेखा म्हणजे विसुपैची बायको गोमती. 16व्या शतकातील गोव्याच्या एका गावातील जमीनदार ब्राह्मण कुटुंबातील प्रौढकर्त्या स्त्रीचे प्रतिनिधित्व करणारी ही स्त्री आहे. आपल्या मुलालेकरात रमणारी गोमती मुले जेव्हा नाईलाजाने घर सोडून जातात तेव्हा दुःखी होते. मुले नसताना या घरात कसे राहायचे असा केविलवाणा प्रश्न ती आपल्या नवऱ्याला, पतीला नेहमी विचारत असते. 6 वर्ष मग नेहमी विसूच्या त्याच्याकडे उत्तर नसतं, तो येतील ते असं सांगत असतो. 6 वर्ष झाली हेच मी ऐकते, का मिळत नाही त्यांची खबर? येतील ती या उत्तरावर, कधी येतील असा प्रतिप्रश्न ती करते, पण त्याचं उत्तर विसूकडे सुद्धा नसतं. आपला नवरा नाईलाजाने का होईना आपला धर्म बदलू पाहतो हे तिला सहन होत नाही. ती म्हणते, मी ख्रिश्चन बनणार नाही आणि कोणी मला बाटू पाहिलं तर मी विहिरीत उडी घेऊन आत्महत्या करेन असं ती म्हणते. शेवटी मग विसू तिच्या भावाची तिची समजूत घालायला भावाला नेतो आणि भाऊ मग कशीबशी तिची समजूत घालतात. पण शेवटी ती म्हणते की नाईलाजाने मी लोकांना दाखवायसाठी धर्मांतर करेन, पण आतल्या आत आपण हिंदूच असेन असं ती निक्षून सांगते. आता हे अतिशय धोक्याचं होतं. असं करत असताना मग इन्क्विजिटर्सची त्यांच्या नजर पडली तर देहदंडाशिवाय दुसरे शासन नाही. पण आता काय करणार? तिच्या हट्टापुढे काय करू शकत नव्हता विसू आणि तिचा भाऊ. बाप्तिस्मा घेण्याच्या पूर्वी प्रशिक्षणासाठी वितोरीन नावाचा जो मनुष्य असतो तो सांगतो, ते गोमती ऐकत असते, परंतु खरे तर तिचं मन मात्र भूतकाळामध्ये कुठेतरी रमलेलं असतं. आपल्या मुलांच्या आठवणीने ते व्याकुळ व्हायची. प्रभू येशूची दुःखद कहाणी ऐकताना तिच्या डोळ्यातूनही पाणी यायचं, पण लोकांना कळत नसतं की ते प्रभू येशूची कहाणी ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत की तिची स्वतःची जी असहाय्य अवस्था आहे त्याच्या जाणीवेने तिच्या डोळ्यातून अश्रू येतात, कुणाला कळत नसे. धर्मांतरानंतरही ती दुहेरी जीवन जगत असते. आता जे घालत असलेले कपडे, पांढरे फटफटीत कपाळ, या चालीरीती तिला सोंग असल्यासारखे वाटतात. संध्याकाळी अल्तारसमोर कायतान एकटाच प्रार्थना करीत असे आणि तिची नाजूक मनस्थिती पाहून तो तिला बोलवत नसे. अंगणातली तुळशी वृंदावन उद्ध्वस्त होताना, तुळशीचे रोपं उपटून टाकताना भरल्या डोळ्यांनी ती पाहते.
लहान लहान प्रसंगातून लेखकाने तिच्या ढाळत्या मनस्थितीचे परिणामकारक चित्रण इथे केलेलं आहे. एके दिवशी विहिरीमध्ये पाणी भरताना विहिरीच्या बाजूला झुडपात लपलेलं एक छोटंसं तुळशीचं रोप तिला दिसतं. ते बघितल्यावर तिला इतका आनंद होतो, ती कुणाच्याही डोळ्यात नकळत त्या तुळशीला पाणी घालते, बाजूचं एक फूल तोडून त्याला घालते. तिने समजा झाल्या की थोडी फुलं घेऊन ती कोठी घरात जायची आणि दार बंद करून घ्यायची. पेटीत लपवून ठेवलेलं तिने लुगडं, चोळी, हळद कुंकवाचा करंडा, मणी, मंगळसूत्र, बांगड्या हे सगळं बाहेर काढून ती परिधान करायची आणि त्या पेटीतून कामाक्षी देवीची मूर्ती बाहेर काढून वर ठेवायची आणि मूर्तीपुढे फुले कुंकू वाहून ती भुईला डोकं टेकून नमस्कार करत असायची आणि जिथे कुठे आपली मुलं असतील त्यांना सुखरूप ठेव म्हणून प्रार्थना करायची आणि नंतर मग सगळं उतरवून ठेवायची, परत सगळं पेटीत भरून ठेवायची आणि मग नंतर बाहेर पडायची. पण हे दुहेरी जीवन जगत असताना तिची मानसिक आणि शारीरिक परिस्थिती ढासळायला लागते. तिला भ्रम व्हायला लागतात. वैद्याच्या औषधाचा तिच्यावर फारसा परिणाम होत नाही. आणि मग एके दिवशी तिचा भाऊ जो कायतांना घेऊन गेल्यानंतर ती घरात एकटी राहते. मग तिचा भाऊ दियागो येऊन तिला आपल्या घरी नेतो. ते तिची काळजी करत असतात, तिला मायेने तिला हे करत असतात, समजावत असतात. पण ती पूर्णपणे भ्रमिष्ट झालेली असते. त्या कालखंडामध्ये ती 2-3दा घरातून पळून जाते. मग घरातले लोक तिला सगळे शोधून आणत असतात. आणि मग एके दिवशी तो भाऊ तिला शोधायला जातो तिसऱ्यांदा. तेव्हा ती एका मोडलेल्या म्हणजे ढासळलेल्या उद्ध्वस्त केलेल्या देवळाच्या चिऱ्यावर बसलेली असते आणि जिथे तर मूर्तीचा गर्भागाराचा मूर्ती ठेवलेली असायची, आता तिथे काहीच नसतं, उद्ध्वस्त झालेलं असतं. तिथे जी जाऊन तिच्या डोळ्यासमोर ती देवीची सुबक मंदिर असतं. गर्भकुडीत नुकतीच पूजा झालेली देवी समोर बसून तिने काहीतरी मागितलेलं होतं आणि देवीच्या मूर्तीवर नजर खेळवून ती उत्तराची वाट बघत पाहिलेली असते. शेवटी भाऊ तिला घरी घेऊन जातो आणि शेवटी एकदा भर पावसात वादळ वारा चालू असताना कुणाला न सांगता ती घरातून बाहेर पडते. सगळेजण तिला खूप शोधतात, कारण ह्याच्या आधी 2-3दा ती अशीच कुठे कुठे जाऊन मिळालेली असते. पण शेवटी मग शेवटी पूर आलेल्या नदीच्या काठावर झाडांच्या मध्ये तिचं प्रेत अडकलेलं लोकांना दिसतं. तिचं दफन केलं जातं, संस्कार होतात. पेदाच्या मृत्यूची खबर बाकी सगळ्या नातेवाईकांना दिली जाते, पण कायतानला ती बातमी मिळत नाही. स्वतःची बायको मृत्यू पावली, तिला कळत नाही. आणि शेवटी पती, मुले बाळे यांना दुरावलेली गोमती उर्फ पियेदाद एकाकी अवस्थेमध्ये मृत्यूला शरण जाताना आपल्याला दिसते. तर ही जी व्यथा आहे ती तत्कालीन अशा प्रकारच्या कुटुंबातल्या सगळ्यांचीच व्यथा असेल आणि त्याचं चित्रण प्रातिनिधिक स्वरूपात लेखकाने खूप सुंदर इथे केलेलं आहे. यातून एक गोष्ट प्रकर्षाने अधोरित होते, ती म्हणजे धर्म बदलल्यानंतर पुरुष वर्ग नवीन धर्माशी कशीबशी तडजोड करू शकतो, पण स्त्रिया आपला धर्म, देवदेवता, कुलाचार, संस्कार, परंपरा या सर्वांशी इतक्या समरस झालेल्या असतात की या सर्वापासून अलग होऊन त्या सुखी होऊ शकत नाहीत, किंबहुना जीवन जगणंही त्यांच्यासाठी शिक्षाच ठरते. तत्कालीन धर्मांतरित स्त्रियांची व्यथा लेखकाने पेदाच्या रूपात या कादंबरीमध्ये जिवंत केलेली आपल्याला दिसते. धर्मांतरे आणि इन्क्विजिशनच्या नावाखाली झालेल्या अत्याचाराची काही उदाहरणं प्रातिनिधिक स्वरूपात या कादंबरीत दिसतात. खूपशी आहेत, पण मी त्यातली 1-2च सांगते. जबरदस्तीने आणि फसवणूक करून हिंदूंना बाटवले जाई. एक उदाहरण आहे, सांतेमाळावरच्या भूतो कामतीच्या मुलाचे लग्न होते. घरातल्या घरात जवळच्याच नातेवाईकांना बोलावून लग्न केलेलं होतं. या लग्नात त्यांचे जवळचे लोक पंगती बसलेले असतात जेवायला. पंगत उठते, निघून जाते आणि नंतर त्यांच्या लक्षात येतं की पंक्तीत बसलेले हे आहेत, एक जो मनुष्य आहे तो धर्मांतरित झालेला आहे आणि त्याने आपण धर्म बदलला हे तिथे कुणाला सांगितलेलं नसतं. मग त्यांच्या पंक्तीत बसून हे बाकीचे सगळे लोक जेवतात, मग त्यांच्यावर धर्मसंकट येतं. कारण त्या कालखंडामध्ये हिंदूंच्या समजुतीप्रमाणे ख्रिश्चनांच्या पंक्तीत बसून जेवल्यास धर्म बुडतो, हिंदू धर्म बुडतो. मग हे ऐकल्यानंतर पंक्तीतले सगळे जे भूतो, कामत, गणे, नाईक, सुबराव, पै वगैरे हे सर्व असतात ते ख्रिश्चन होतात. त्यांच्या घरातलेही सगळे कुटुंबीय ख्रिश्चन होतात आणि त्याच्याबरोबर बाकीचे बसलेले लोक होतात ते सुद्धा ख्रिश्चन होऊन बाप्तिस्मा घेतात आणि ख्रिश्चन होऊन जातात. आणि एक असंच आहे की राय गावातला नारू कामती हा प्रतिष्ठित नागरिक असतो आणि त्याचे वडील बरीच वर्ष अंथरुणाला खिळून असतात. मग नारूचे सासरे असतात ते सांगतात की इथे जर त्याच्या औषधोपचार त्याला होत नसेल तर गोवा शहरात फिरंगी पादरी हॉस्पिटल आहे, तिथल्या वैद्याचं औषध त्याला उपयोगी पडू शकेल. मग शेवटी पहिल्यांदा तो घाबरतो, पण नंतर वडिलांना बरं करायचं असेल तर आपल्याला जायलाच पाहिजे असं म्हणून तो तिथे जातो. मग लोकरीतीप्रमाणे तिथल्याप्रमाणे हॉस्पिटलचं जेवण करणारा जो स्वयंपाकी किंवा हे असतात ते ख्रिश्चनच असतात, त्यामुळे त्यांच्या हाताचं जेवण त्याला जेवावं लागतं आणि लोकरीतीप्रमाणे ते वडील बाटले जातात. मग नंतर
तेच तिथे सांगतात की तुझ्या वडिलांना चांगल्यातले चांगला औषधोपचार जर मिळायचा असेल तर तुम्ही सगळे कुटुंबीय तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारा आणि मग आम्ही त्यांना औषधोपचार चांगलं करू. आता मग शेवटी कुठल्या ना कुठल्या प्रकारे त्यांच्यावर दडपण येतच आणि मग काय करतात, आपल्या सगळ्या कुटुंबासह तो ख्रिश्चन धर्म स्वीकारतो. आणि एकीकडे तर रवळू नायक हा 21 वर्षांचा तरुण आहे. 10 वर्षाच्या मुलीशी तो लग्न करतो. त्या मुलीला वडील नव्हते म्हणून तिला अनाथ ठरवले जाते व फिरंगी पाद्री त्या वधूला बळजबरीने घरातून ओढून देतात कारण ती अनाथ आहे. मग हा जाऊन भांडतो तिथे की नाही, माझ्याशी लग्न झाले, मी तिचा नवरा आहे. आणि हे सगळं करून मग पण त्याला सांगितलं जातं की तूही ख्रिश्चन हो, मग तुझी बायको तुला मिळेल असं म्हणून त्याला सांगितलं जातं. आणि मग नाईलाजाने तो ख्रिश्चन होतो आणि मग बायकोबरोबर तो संसार करायला लागतं. जे अशा कितीतरी प्रकाराने हे धर्मांतराचं जे हे आहे ते लोकांच्यावर लादलं जातं. आणखी एक हे आहे की मार्गारीत सौजा म्हणून कैदी म्हणून मुंडन केलेली अप्रतिम सौंदर्यवती आहे ती. सन 1540 तिसवाडीमध्ये जे अनिर्बंध वाटापाटी झाली आणि भयानक उत्पातात दिवाडी बेटावरचे प्रभू धर्म बदलून सौजा झाले. त्यांनी शेती बागायतीचा आपला मालकी हक्क आहे तो राखून ठेवला. त्या घराण्यातली ही सून मार्गारिदा म्हणली ती नियमितपणे गोवा शहरातल्या चर्चमध्ये जाऊन प्रवचनाच्या वेळेला अर्धांगवायूचा झटका येऊन तिचा नवरा आजारी असतो, मरणासन्न असतो, तिथे जाऊन त्याच्यासाठी ती प्रार्थना करायची. एक दिवशी इन्क्विझिटरची नजर तिच्यावर पडते. तिच्या सौंदर्यावर मोहित झालेला हा इन्क्विझिटर तिला अटक करून वडल्या घरात आणतो. आपला नवरा बरा व्हावा म्हणून प्रभू कुटुंबाच्या देवाला तिने तेल पाठवून दिले असा तिच्यावर आरोप ठेवलेला असतो, जो खोटा असतो. खरं तर प्रभू कुटुंबाचा कुळदेव कोण हेही तिला माहीत नसते. पण तेव्हापासून तिला दररोज मुख्य इन्क्विझिटरच्या कक्षात नेले जाई व मध्यरात्र उलटून गेल्यावर परत आणून कोठडीत बंद केले जाई. त्यानंतर ती फक्त शरीराने जिवंत असते. आणि एक दिवस मग इन्क्विझिटरच्या कक्षातून येताना पायरीशी पडलेला एक पत्र्याचा तुकडा ती चोरून आणते. आपल्या कैदेत बसून त्याला धार काढते आणि मग एके दिवशी आपल्या मनगटाच्या शिरा कापून घेऊन ती आत्महत्या करते. आणि हा सुद्धा त्या इन्क्विझिटरच्या दृष्टीने गुन्हाच असतो तशा प्रकारे आत्महत्या केलेला. तर अशा प्रकारे धर्मांतराच्या अशा असंख्य घटना या कादंबरीमध्ये खूपशा घटना आपल्याला इथे बघायला मिळतात. आता पोर्चुगीजांच्या राजवटीमध्ये आपण बऱ्याचदा म्हणतो पोर्चुगीजांची राजवट खूप कडक होती, चांगले कायदे होते वगैरे वगैरे पाळले जायचे. पण त्यांच्या राजवटीमध्ये सुद्धा कशा प्रकारचा भ्रष्टाचार व्हायचा याची काही उदाहरणं लेखकांनी या कादंबरीमध्ये दिलेली आहेत. जेजुईट पंथाच्या गोवा प्रांताचा मुख्य प्रांतपाल जेरोनिम मास्कारनेस आणि इतर 5 पाद्री यांच्या संदर्भातला एक छोटासा किस्सा आहे. त्यातला एक जण शेती बागायतीचा कारभार पाहून त्याच्या उत्पन्नाचा हिशोब ठेवतो. दुसरा मसाल्याच्या वस्तूंचा व्यापार करतो. तिसरा हिऱ्यांचा व्यापार करतो आणि चौथा सावकारी करून कर्ज देणारा तर जेजुईट पंथाला जे देणग्या मिळतात त्याचा व्यवहार पाहणारा असतो. हे सगळेही प्रचंड श्रीमंत असतात. ते हा सगळा पैसा भ्रष्टाचारानंच त्यांना मिळालेला असतो. पण अशा परिस्थितीमध्ये व्हॉइसरॉय समोर जेव्हा पैशाची मोठी अडचण येते आणि व्हॉइसरॉय त्यांना भेटायला मीटिंग करायला बोलवतो तेव्हा यांच्या लक्षात येते की ते आपल्याकडे पैसे मागतील. तेव्हा मग ते स्वतःची मीटिंग घेतात आणि ते कसं चुकवता येईल याचा प्रयत्न करतात. त्यांच्यापैकी कोणीही त्याला पैसे द्यायला तयार नसतं आणि शेवटी जर पैसे द्यावेच लागले तर 10% व्याजदराने द्यायचे त्याला असं ठरवलं जातं. इतकंच काय, कायतांना तुरुंगात नेत असताना त्याच्या अंगावरचे सगळे जे हे आहेत काय त्याच्या खिशात असलेलं सगळं सामान टेबलावर काढून ठेवायला सांगतात. आणि हा जो फिरंगी नोकर जो असतो तो त्याची लिस्ट करतो आणि त्याला सांगितलं जातं की तू जर गुन्हेगार नसेल सुटशील तेव्हा हे सगळं सामान तुला परत दिलं जाईल. आणि लिस्ट करत असताना त्याच्या गळ्यातली सोन्याची चेन जी असते आणि अंगठी तर त्याच्या त्या लिस्टमध्ये समावेश केला जात नाही. मग शेवटी हे सगळं आहे ते त्याच्या खिशातच जाणार असतं. तर अशा प्रकारचे अनेक भ्रष्टाचाराचे उदाहरणं या कादंबरीमध्ये बघायला जातात. हे पोर्चुगीज अधिकारी त्यांच्या बायका अत्यंत ऐशारामी असतात, वासनांध असतात, व्यसनी असतात आणि हे सगळे जीवन ते तिथे काय करत असतात, आरामात इकडच्या लोकांच्या पैशावर जगत असतात. लेखकांनी काही उदाहरणं दिलेली आहेत पण मी त्याचा अंतर्भाव इथे केलेला नाही, वेळ जास्त होईल म्हणून. आता सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक राजकीय घडामोडींचं प्रतिबिंब या कादंबरीमध्ये कसं दिसतं ते आपण थोडक्यात बघूया. साहित्य हा समाजाचा आरसा आहे असं म्हटलं जातं.
त्यामुळे साहित्यात तत्कालीन सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, राजकीय घडामोडींचे प्रतिबिंब पडणे अपरिहार्य ठरते. या कादंबरीतही पोर्चुगीजकालीन गोवा त्या संदर्भात आजूबाजूला घडलेल्या घटनांचा उल्लेख आलेला आहे. तिसवाडी साष्टी बेटावरील दैवतांच्या मूर्ती अंद्रुज महालामध्ये आदिलशहाच्या राज्यात स्थलांतरित केल्या जातात. याचे कारणही लेखकांनी दिले. कामाक्षी देवीची मूर्ती शिरोड्याला घेऊन जाणारे बाप्पा सांगतात, आदिलशहा मुस्लिम असले तरी पैशासाठी असतील, पण धर्माची अडवणूक ते करत नाहीत. धर्मांतरासाठी लोकांना वेठीला धरत नाहीत. हे दर्यापार करून आलेले फिरंगी मात्र धर्मांध आहेत. कॅप्टन रॉड्रिग्ज आपले सैनिक आणि फिरंगी पादरी यांना बरोबर घेऊन साष्टीतील 280 देवळांचा विध्वंस करतो. त्याच्यामध्ये केळशीचे शांतादुर्गेचं मंदिर आहे, कुठ्ठाळीचा मंगेश आहे, वेर्णेचे महालसेचे मंदिर आहे, मडगावचे दामोदराचे मंदिर आहे, कुंकळीचे शांतादुर्गेचे मंदिर आहे. सुरुवातीला संतापलेले लोटलीचे गावकरी न्यायालयात अर्ज करतात आणि न्याय मागतात, पण न्यायालय रॉड्रिग्सला दोषी ठरवत नाही. उलट लोकांनी केलेला हा अर्ज असतो तो केराची टोपली दाखवली जाते आणि नव्या उत्साहाने परत हा काय करतो, देवळांचे मोडतोड करायला, उद्ध्वस्त करायला सुरुवात करतो. सुरुवातीला नवख्रिश्चनांच्यासाठी असणारे इन्क्विजिशनचे जाचक नियम सर्वसामान्य जनतेसाठीही नंतर लागू केले जातात आणि त्याची विस्तृत माहिती या कादंबरीमध्ये आलेली आहे. इतकंच काय की विजयनगरच्या हिंदू साम्राज्याचा 5 मुस्लिम शाह्यांनी केलेला सर्वनाश, अली आदिलशहाचा पोर्चुगीजांनी केलेला पराभव आणि त्यामुळे पोर्चुगीज सत्तेच्या जाचातून सुटण्याची अपेक्षा करणाऱ्या गोवेकरांचा झालेला अपेक्षाबंध, अशा कितीतरी घटनांचा, प्रसंगांचा अंतर्भाव या कादंबरीत आलेला असल्यामुळे ही कादंबरीला एका महत्त्वाच्या दस्तऐवजाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आपण इतिहास वाचणार नाही, पण अशा ऐतिहासिक अशा अनेक गोष्टी आपल्याला कादंबरीमध्ये बघायला मिळतात की ही माहिती आपल्याला त्यातून मिळते. त्याच्यामध्ये परत 1583चा कुंकळीचा मुक्तीसंग्राम आहे, त्याचाही अंतर्भाव याच्यामध्ये आलेला आहे. आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वातावरण निर्मित हा कथा कादंबरीचा महत्त्वाचा घटक असतो. ही या कादंबरीची सर्वात महत्त्वाची मोठी जमेची बाजू आहे असं मला वाटते. कादंबरीच्या पहिल्या प्रकरणापासून कादंबरीतील वातावरण जे मनाची पकड घेते ते कादंबरीच्या शेवटच्या प्रकरणापर्यंत वाचकाच्या मनावर त्याचा प्रभाव अधिकाधिक गडद होत जाताना आपल्याला दिसतो. लेखकांनी पहिल्या प्रकरणात इन्क्विजिशन पॅलेस संदर्भात माहिती देताना व कायतानला या घरात भरती करतानाचे प्रभावी चित्रण केलेलं आहे. या सुरुवातीपासून शेवटपर्यंत भयकंपित करणाऱ्या उदासीनतेचे अशुभ सावट कादंबरीभर वाचकाचा पाठपुरावा करत राहतं आणि शेवटची 2 प्रकरणे वाचल्यानंतर तर वाचक अंतर्बाह्य हादरून जातो. कादंबरीत कुठे कुठे गोमंतकीय प्रादेशिकतेचे जनजीवनाची प्रसन्न अशी वर्णनं येतात सुद्धा. उदाहरणार्थ, यावर्षी थंडी गेल्या 2-3 वर्षापेक्षा जास्तच पडली होती, आंब्याची झाडे खूप मोहरली होती, काजूच्या झाडावरही खूप फुलोरा आला होता, 3 संजा झाल्या की गावकरी शेकोट्या पेटून शेकत बसत, मग गप्पा रंगात येत वगैरे वगैरे. किंवा यंदा मृग नक्षत्र लागताच पाऊस सुरू झाला, वर्ष नियमाप्रमाणे लोक उत्साहाने कामाला लागले, घरे साकारली, माडांच्या झावळ्यांनी झोपड्या झाकून घेतल्या, डोक्यावर इरलं घेतलेले नांगरणी करणारे शेतकरी प्रत्येक दिसायला लागले वगैरे. परंतु काही वेळा भविष्यात घडणाऱ्या अशुभाची चाहूल अशा निसर्ग वर्णनातून आपल्याला बघायला मिळते. उदाहरणार्थ, रात्री अक्रीतच घडले. पाऊस प्रचंड वेगाने कोसळलाच, पण येताना वादळाला घेऊन आला. भयंकर वादळी वारे, विजांचा कडाड करून विजा कोसळू लागल्या. झाडे पडतानाचे, माड उन्मळतानाचे आवाज भय अधिकच वाढवत होते. घरात पण भीती, बाहेरही भीती. निसर्गाच्या अशा भयानक तांडवानंतर पूर आलेल्या नदीच्या काठाच्या झोडपात लोकांना पियदाचे मृत शरीर बघायला मिळते. ते पार्श्वभूमी म्हणून अशा प्रकारे निसर्गाचा इथे हे केलेलं आहे. आता ही कादंबरी वाचताना मला खूप पूर्वी वाचलेल्या अ डायरी ऑफ ॲना फ्रँक या पुस्तकाची आठवण झाली. नाझी भस्मासुराने जूनचे गॅस चेंबरमध्ये जाळून केलेले हत्याकांड आणि मृत्यूच्या अमानुष छायेखाली एक दिवस कंठणारी छोटी मुलगी ॲना फ्रँक, पोर्चुगीजांनी इन्क्विजिशनच्या नावाखाली केलेले निरपराध लोकांचा अमानुष छळ आणि त्यानंतर त्यानं स्वतःची बाजूसुद्धा मांडू न देता चितेवर जाळून मारण्याची दिलेली शिक्षा, हे सगळंच भयानक आहे. आणि या वडल्या घरातल्या कैद्यांना शिक्षा देण्याचा प्रसंग तर अंगावर शहारे आणणारा आहे. या धार्मिक सोहळ्याला पोर्चुगीज भाषेत आउतू द फे असं म्हटलंय. कोकणीत त्याचा अनुवाद
भावार्थाचे कर्तृत्व असा केलाय आणि मराठीत त्याचा अनुवाद भावार्थाचे कर्तृत्व असा केलाय. अशा अमानुष हत्याकांडाला इतके सुंदर नाव देणे हे सुद्धा एक क्रूर विडंबनाच म्हणावी लागेल. ज्यावर सैतानाची रूपं केलेला तो कारोश आणि सामारा, पेटत्या मेणबत्त्या घेतलेल्या 53 कैद्यांची पहाटेच्या उजेडात निघालेली मिरवणूक, इन्क्विजिशनचा संस्थापक सेंट डॉमिनिक याचे रेशमाच्या धाग्याने विणलेले चित्र असलेला झेंडा घेऊन चालणारा माणूस, सगळ्यात मागे पायघोळ हे करून घातलेले पाद्री, हे सगळं जे वातावरण आहे ते अगदी बारकाईने त्यांनी काय केलेलं आहे याच्यामध्ये रेखाटलेलं आहे. आणि हे सगळं एखादा भयंकर चित्रपट आपल्या डोळ्यासमोर चालतोय की काय असं वाटत असतं. आणि मग नंतर चितेवर मेढीला बांधून त्या कैद्यांना, ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे त्यांना गळ्यात दोरखंड घालून मारलं जातं. आणि नंतर मग पुढे जो असतो, पुढचे जे लोक असतात त्यांना, इतर धर्मातले आहेत त्यांना जिवंत जाळलं जातं. ही जी शेवट जो आहे तो अतिशय म्हणजे मनाला वेदना देणारा अशा प्रकारचा आहे. आता हे सगळं जे आहे ते बघत असताना जे व्हॉइसर आणि बाकीचे लोक समोर बसलेले असतात ते सगळे मग हे सगळं झाल्यानंतर उठतात, नाकाला हात लावून ते जळलेल्या ह्याचा वास येतो ते बघतात आणि खाली उतरून डोळे चोळत मोठं पवित्र कार्य केले असं करून तिथून निघून जातात. आता श्रद्धेच्या कृतींनी धन्य होत तिथून ते निघून गेले आणि दुसऱ्या दिवशी माळावर मरण शांतता असते. त्याचं एक 2च कवितेच्या ओळी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आज शांत लाजार माळावर सारं काही शांत शांत, काल तिथे 13 राशी राखेच्या आणि काल इथे श्रद्धेची राख झाली असं म्हटलंय. अंतर्बाह्य हादरलेलं मन सुन्न होऊन जातं. कादंबरीची 160 पानं संपतात, पण अस्वस्थ मनाचा आणि विचाराचा प्रवास मात्र चालूच राहतो. एकूणच कोकणी आणि मराठी साहित्याच्या क्षेत्रात एक अतिशय वेगळी आणि ज्वलंत अनुभूती देणारी ही सरस कादंबरी आहे. आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य ह्या कादंबरीचं असेल तर ते, ही कादंबरी अतिशय वस्तुनिष्ठपणे त्यांनी लिहिलेली आहे. आता हा विषय आहे तो खरं तर लेखकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, पण असं असताना सुद्धा कुठेही वाहवत न जाता, भावनाशील न होता वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून त्यांनी ही कादंबरी लिहिलेली आहे. त्यासाठी मी ॲडव्होकेट उदय भेंबरे यांचं मनपूर्वक स्वागत करते. अशी दर्जेदार लेखन त्यांनी आणखी करावं आणि त्याच्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. आता 1-2 मिनिटात मी अनुवादाबद्दल 1-2 मिनिटात सांगते. एखादी अनुवादित साहित्यकृती वाचत असताना ती अनुवादित नाही तर मूळ साहित्यकृतीच आहे असं वाटणं हेच साहित्यकृतीचं यश होय. त्या दृष्टीने अधर्मकांड वाचताना ती एक स्वतंत्र कादंबरीच आहे असं वाटत राहतं. हेच या मराठी अनुवादाचं यश म्हणावं लागेल आणि त्यासाठी कल्पिता राऊत देसाई यांचं मी मनापासून अभिनंदन करते. कादंबरीच्या आशयाला साजेशी प्रौढ तरीही साधी, सहजगम्य आणि प्रवाही भाषाशैली हे वडले घर आणि अधर्मकांड या दोन्ही पुस्तकांची जमेची बाजू आहे. त्याच्यामध्ये येणारी येशू ख्रिस्ताची प्रार्थना वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत त्या तत्कालीन जुन्या मराठी भाषेचे नमुने तशाच्या तशा आपल्याला त्याचा इथे भास होतो. ग्रामसभेच्या कामकाजात लिहून ठेवलेले ठरावांचे जे नमुने आहेत ते सुद्धा खूप सुंदर रीतीने तिने याच्यामध्ये अनुवादित केलेले आहेत. आता एकच वाटतं की ख्रिश्चन आणि सर्वसामान्य पात्रांच्या तोंडी जे प्रमाण मराठीचे संवाद घातलेले आहेत त्याच्याऐवजी ते बोलीतले असते तर जास्त ती कादंबरी प्रवाही वाटली असती आणि सहज वाटली असती. बाकी उत्कृष्ट असा अनुवाद केल्याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देते आणि अभिनंदन करते. धन्यवाद. मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते. देव बरे करून डॉक्टर प्रमोदाबाई. कार्यावळ मुखारवरता असताना आता आम्ही सगळ्यांना वाट पळतात मुखेल सोयऱ्यांच्या उलोवपाची. सो आयच्या ह्या कार्यावळीक जे मुखेल सोयरे म्हणून आमकां लाभल्यात ते भौमानेस्त दौलतराव हवालदार. ओदो सांगल्याप्रमाणे ते जल्मान कोल्हापूर लागसल्ल्या गांवचे बॉम्बे युनिव्हर्सिटीचे मनोविज्ञान विशयांत तांणी पदव्युत्तर घेतिल्ली आसा. अरुणाचल प्रदेशाचे तशेंच गोंयचे फायनान्स सेक्रेटरी वित्त खात्याचे सचिव म्हणून तांणी जबाबदारी सांबाळ्ळ्या. गोंय सरकाराच्या वेगवेगळ्या खात्यांनी तांणी काम केल्लें आसा. एक कार्यक्षम अधिकारी म्हूण तांची वळख आसा. बुद्ध आनी कार्यक्षमता हाका लागून तांकां IAS हें उचेलें पद बहाल केल्लें आसा, तांचो भोवमान केल्लो आसा. ते गोंयच्या वित्त खात्याचे सचिव म्हणूनच निवृत्त जाल्ले आसा. पुस्तकां वाचपाचो तांकां व्हड छंद आनी ताका लागून असंख्य पुस्तकाचे ते धनी आसात.
पुस्तकाबरोबर तांकां सिनेमाची खूब आवड आसा, उपाट मोग आसा आनी फिल्माच न्हय तर फिल्मावयलीं पुस्तकां ताचें कलेक्शन ते दिल्ली, चेन्नय अशा वेगवेगळ्या ठिकाणां वचून ताणें केल्लें आसा. म्हाका लास्ट आंकडो मेळ्ळो तो 10,000. 10,000 वयर मुवी DVDs तांचे कडेन आसात म्हणून. आतां तो तितले हांव वाचिल्ले तर हाज्या परस हे वाडले आसतल्यो. सो साहित्याचेर आनी सिनेमाचेर अभ्यास आशिल्ली ही भोवआयामी व्यक्तिमत्व म्हळ्यार हवालदार बाब. हांव मागतां तांचे कडेन की तांणी आपले विचार आमच्या मुखार मांडचे, 2 उतरां सांगची. नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित असलेले उदयबाब बेंबरे, सुरुवातीकच हांव तुमकां सांगता की त्यांनी इतली मोठी जबाबदारी माझ्याकडे दिली त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. ऋणी अशा अर्थानं की हा जो विषय आहे आजचा, हा महत्त्वाचा विषय आहे. मी गेली 30-35 वर्ष गोव्यामध्ये राहतोय, पण त्याच्याविषयी फार विस्तृतपणे ॲनालिटिकली मला त्या विषयाची कल्पना नव्हती. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या अकल्पिता राऊत देसाई, मला आत्ता समजलं की त्या शशा देसाईंच्या कन्या आहेत. प्रमदा देसाईचे प्रकाशक मनेकर साहेब आणि इथं उपस्थित असलेले आमचे मित्र दत्ता नाईक, दिलीप बोरकर आणि जमलेले इतर सर्व. थोडं मी म्हणजे आता कादंबरी आणि या विषयाविषयी झालं, मी थोडक्यातच बोलणार आहे. पण काही गोष्टी ज्या मला स्वतःला कळल्या त्या थोड्याशा स्पष्टपणे आणि पोलाइटली मला सांगायच्या आहेत. म्हणजे अगदी सुरुवातीला ही त्यांची कादंबरी आहे. 100 वर्षापूर्वी युरोपमध्ये एक कादंबरी प्रसिद्ध झाली, जर्मनीमध्ये ती प्रसिद्ध झाली. त्याची सुरुवात अशी होती त्या कादंबरीची. आता मी इंग्लिश ट्रान्सलेशनमध्ये वाचली. Somebody is talking lies about Joseph K. For yesterday morning, without doing anything wrong, he was arrested. अशी 2 ओळीची सुरुवात होती. आणि त्यानंतर त्या कादंबरीमध्ये त्याला पकडून नेण्यात येतं, त्याला अरेस्ट करण्यात येतं. तो एक यंग 30 वर्षाचा जोसेफ के असतो. दररोज त्याला न्यायालयात समोर ठेवलं जातं, उभा केलं जातं. त्याचा गुन्हा काय आहे त्याला काय कळत नाही. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे आरोप काय आहे त्या कादंबरीत शेवटपर्यंत लक्षात येत नाही. त्याला आपला डिफेन्स देण्याची कुठलीही संधी मिळत नाही. तो सांगतो की मी असं काही केलेलंच नाही आहे, म्हणजे तो अमान्य करतो, तरी त्याच्यातून सुटका होत नाही. त्याला असं वाटतं की आपल्याला काहीतरी एक फेअर ट्रायल, आता केजरीवालला कशी मिळेल तशी काहीतरी मिळावी, म्हणजे मी त्यातून काहीतरी सिद्ध करू शकेन, तीही नाही. आता ही 100 वर्षापूर्वीची त्यावेळीची कादंबरी जर्मनीमध्ये अनेक भाषांच्यामध्ये, युरोपियन भाषांच्यामध्ये सुरुवातीला, नंतर इंग्रजीमध्ये आणि बाकीच्या भाषामध्ये ट्रान्सलेट झाली. आणि जगभरातल्या हजारो लक्षावधी लोक ह्या गोष्टीशी ते रिलेट झाले. आता ते रिलेट कशामुळे झाले की जगभरामध्ये अनेक प्रकारच्या ज्या ऑप्रेसिव्ह अशा ज्या काही राजकीय संस्था होत्या त्या काळातल्या, तर त्या व्यवस्थेमध्ये, त्या राजकीय व्यवस्थेमध्ये अशा अनेक लोकांचा छळ हा होत होता. आणि कादंबरी का लिहिली हे उदयबाब बेंबरेंनी जे अतिशय समर्पकपणे सांगितलेलं आहे की कादंबरी ही अनेक लोकांच्यापर्यंत सहजपणे जाते. नॉन फिक्शन तेवढ्या सहजपणे जात नाही, कारण त्यामध्ये अनेक गंभीर गोष्टी असतात आणि ह्या विषयावर तर ते अधिकच गंभीर असतं. आता हे पुस्तक लिहिलं होतं, म्हणजे ही कादंबरी फ्रान्स काफका नावाच्या लेखकाने लिहिली होती. ती तो जिवंत असतानाही काय पब्लिश झाली नाही. त्याने 2-3 कादंबऱ्या लिहिल्या होत्या. त्याच्या मृत्यूनंतर ही पब्लिश करण्यात आली. ती अपूर्णच होती, पण जगातली एक सर्वात महत्त्वाची कादंबरी अशी मानली जाते. फ्रान्स काफकाच्या पूर्वी दुसरा एक लेखक रशियामध्ये होता, तुमच्या दत्ताबाबना तो माहिती आहे, दोस्तोव्स्की. तर दोस्तोव्स्की हा 19व्या शतकातल्या उत्तरार्धात वयाच्या अगदी शेवटच्या काळात त्यानं ठरवलं की आपल्याला एक महत्त्वाची कादंबरी लिहायची आहे. मग त्या काळात त्यानं आपल्या मित्रमंडळीशी पत्रव्यवहार केला. त्यानं सांगितलं की मला 2 महत्त्वाच्या विषयावरती कादंबरी लिहायची आहे, नॉन फिक्शन नव्हे. तर ते 2 विषय होते. त्याने सांगितलं की मला एक लहानपणाविषयी, चाइल्डहूडविषयी एक लिहायचं आहे आणि दुसरं चर्च ह्या संस्थेविषयी लिहायचं. आता तो स्वतः कॅथलिक होता, परमेश्वरावर त्याचा विश्वास होता.
तर असा माणूस अशा विषयावर लिहायला त्यानं सुरुवात केली. पण दोस्तोयेव्स्की त्या काळातला त्याला मोठं यश सगळ्या जगभरात मिळालेलं होतं, रशियामध्ये तर मिळालेलं होतंच. आणि त्या काळात कादंबरीकार जे होते ते सर्वसाधारण असे फिलॉसॉफर, थिंकर्स असा त्यांचा मोठा स्टेटस होता. त्यामुळं त्यानं लिहायला सुरू केल्यानंतर तो कोकणीत आपण म्हणतो तसा सुटला. तो सुटला अशा अर्थाने की हे विषय होते पण तो वेगवेगळ्या विषयावर लिहायला लागला. साधा कादंबरीचं सूत्र अतिशय साधं होतं की एक कारमाझप नावाची फॅमिली होती. कादंबरीचं नाव कारमाझप ब्रदर्स होतं. वडील आणि त्याची 3 मुलं असा विषय होता. वडील थोडासा खराब असतो आणि जिवंत असताना मुलं मोठी झाल्यानंतर वडील हा खराबच असतो. तर तो हा त्याच्यापेक्षाही खराब असतो. आणि ही 3 मुलं वेगवेगळ्या प्रकारची. एक धार्मिक असतो, तो धर्मावर त्याची श्रद्धा असते, देवावर श्रद्धा असते. एक हा अथेइस्ट असतो आणि तिसरा असतो हा आपल्याला मनाला वाटेल त्या गोष्टी करतो. आणि त्यात वडिलाचा खून होतो. असं एक सूत्र त्याच्यामध्ये होतं. आता वडील आणि मुलांचं नातं हा एक सनातन विषय आहे. तो आपल्याकडे मराठी कोकणीत अनेक ठिकाणी आलेला आहे. म्हणजे आता मी सहज या कार्यक्रमाला होतो त्यावेळेला मनोहर सरदेसाईंच्या मुलाशी मी भेटलो. तर मनोहर सरदेसाईंना मी नॉर्मली अनेकदा असं इनफॉर्मली आम्ही एकत्र भेटायचो. आमच्या घरी, त्यांच्या घरी, बाहेर असं मी भेटायचो. आणि मनोहर सरदेसाईंच्याकडे एक सेन्स ऑफ ह्युमरचं फार मोठं स्किल त्यांच्याकडे होतं. म्हणजे अतिशय गंभीर विषयातल्या चर्चेमध्ये ते काहीतरी असं सहज विनोदी बोलून जात. मग एकदा आम्ही मराठीवादी लोक आणि कोकणीवादी लोक असा विषय कुठून तरी आला, कारण मला त्याविषयी थोडी माहिती करायची होती. आणि बोलता बोलता आमच्या दोघांच्या बोलण्यात असं आलं की सुरुवातीच्या काळात हा मराठीवादी आणि कोकणीवादी हा संघर्ष केवळ भाषावादाशी मर्यादित नव्हता, तो वडील मुलांच्या नात्यामधलाही होता. म्हणजे त्यावेळेला आम्हाला लक्ष्मण बेंबरे आणि उदय बेंबरेचं नाव आलं. हसत खेळत हे मनोहररायांचे जे वडील होते लक्ष्मणराव हे मराठीवादी होते, मनोहरराय अगदी स्टॉन्च कोकणीवादी होते. तर हे सगळे संदर्भ त्याच्यामध्ये आले. सांगायचा मुद्दा असा की दोस्तोयेव्स्की असा वेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये गेला. आणि आता नंतरच्या काळामध्ये लोकांच्या असं लक्षात आलं की त्या कादंबरीचं मुख्य सूत्र काय आहे. तो वडील मुलाचा वाद नाही आहे. त्या कादंबरीचं मुख्य सूत्र हे डेव्हिल आहे. जे ख्रिश्चन धर्मामध्ये डेव्हिलचा एक महत्त्वाचा रोल असतो. हा डेव्हिल काय करतो, लोकांना सफरिंग देतो. तो त्या लोकांच्या सफरिंगचं कॉज असतो. तर हा डेव्हिल सातत्यानं आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवावा लागतो. म्हणजे सिव्हिलायझेशनच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून आपण रानटी अवस्थेतनं आपण सिव्हिलाइज झालो सगळे, त्या सिव्हिलायझेशनच्या सुरुवातीपासून डेव्हिलला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम सगळ्या समाजव्यवस्था करत असतात आणि राज्यसंस्थाही पर्यायानं तेच काम करत असते. पण अगदी सुरुवातीपासून सिग्मंड फ्रॉइडसारख्या सायकोलॉजीच्या अभ्यासकानं, वॉल्टर बेंजामिन सारख्या आर्ट क्रिटिकनं सांगितलं की हे सहजासहजी शक्य असणारी गोष्ट नाही. हा डेव्हिल परत परत हा बाहेर येत राहील आणि ह्युमन सफरिंग हे कंटिन्युअस सुरू राहील. हा सूर त्या कादंबरीमध्ये होता. आता तिसरी गोष्ट माझ्या दृष्टीने अशी होती की ह्या संदर्भातलं जे लिखाण झालेलं आहे, म्हणजे गोव्यामध्ये कन्व्हर्शन, इन्क्विजिशन आणि पोर्तुगीजांचं राज्य ह्या संदर्भात जे लिखाण झालेलं आहे, ह्याच्यामध्ये नॉन फिक्शनचं प्रमाण जास्त आहे. आता ह्यातले 3 कॅटेगरीज आहेत मेनली. पहिली कॅटेगरी अशी आहे की पहिल्या कॅटेगरीमध्ये कोण येतात, हे पोर्तुगीज लेखक येतात आणि बाय रिलिजन ते कॅथलिक आहेत. त्यातले बरेचसे प्रिस्टच आहेत. आता त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू नाही. त्याच्यामध्ये नेटिव्ह आपले जे गोवन आहेत त्यांचा विचार त्याच्यामध्ये नाही आहे. हे उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. 1 वर्षापूर्वी इथल्या एका, नाव घेत नाही पण इथल्या एका रिसर्च इन्स्टिट्यूटमधले गोव्यातल्या परवरीच्या एक हे आले होते संशोधक, त्यांनी इन्क्विजिशनवर नवीन पुस्तक लिहिलं. मला वर्षा बुक स्टॉलच्या लोकांनी सांगितलं की हे फार महत्त्वाचं पुस्तक आहे. मी लगेच पुस्तक घेतलं. त्यांच्या व्याख्यानाला मी तिथं गेलो. आता मला थोडीशी कल्पना इन्क्विजिशनची होती. तर तिथं त्यांनी अतिशय स्पष्टपणे कॅटेगोरिकली असं सांगितलं की इन्क्विजिशन हे केवळ ज्यूज आणि मुस्लिम यांच्यापुरतं मर्यादित होतं. गोव्यातल्या लोकल आपल्या गोवन्सना कसल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आणि झालाच असेल तर तो एखादा हेडमास्तर शाळेमधला आपण छडी घेऊन कसा शिस्त आणतो तसा झाला. आणि जो 100 लोक होते बऱ्यापैकी, फारसं त्यांना कोणीही डिसेंट केला नाही. अनेक मोठे मोठे लोक होते. मला थोडंसं ते खटकलं अशा अर्थानं की कुठून तरी एक डिसेंटिंग व्हॉईस यायला पाहिजे होता, तो नाही आला. तर दुसऱ्या प्रकारचं जे लिखाण
ह्या इन्क्विजिशन आणि कन्व्हर्शन आणि पोर्तुगीजांच्या ह्याच्याविषयी झालं ते झालं त्याच्यामध्ये थोडासा असा ओरिएंटलिझमचं स्वरूप होतं, इम्पेरियलिझमच्या अगेन्स्ट तो सूर होता आणि नॅशनलिझमचाही सूर होता. तो म्हणजे आपल्या टी बी कुनानी डिनॅशनलायझेशन ऑफ गोवा लिहिलं किंवा अका पळवळकरांनी इन्क्विजिशनवरती पुस्तक लिहिलं. आता इन्सिडेंटली अका पळवळकरांचं पुस्तक हे 1961 साली आलं. लक्ष्मीकांत बेंबरेने जे पुस्तक लिहिलेलं ते 1958 साली लिहिलं होतं. हे त्याच्यापूर्वीच आहे. ते छापलं हे नंतर त्यांच्या त्या बाकीच्या गोष्टींच्यामुळं, पण हे त्यातलं ओरिजिनल पुस्तक आहे. आणि या पुस्तकाकडं तुम्ही बारकाईनं नॉन फिक्शन म्हणून मी ते आता मराठीचंच आहे, म्हणजे कोकणीत असतं तरी मी वाचलं असतं, तर ते वाचताना आपल्या लक्षात येतं की त्याने अतिशय काटेकोरपणे असं फारसा कुठला हे विपर्यास करून एक्झॅगरेशन करून त्याच्यामध्ये काही लिहिलेलं नाही. किंवा त्याच्यानंतरची एक थर्ड कॅटेगरी जी आता सध्या त्या संदर्भातली पुस्तकं मला वाचायला मिळतात, म्हणजे पर्टिक्युलरली मराठीमध्ये मी वाचतो. म्हणजे इन्क्विजिशनमधल्या अनेक लोकांनी आपली आत्मवृत्त लिहिली, त्यांनी जे डेलॉन वगैरे त्याचा उल्लेख केला, हे ज्यूज होते पण नॉर्मली इन्क्विजिशनच्या गोष्टी बाहेर ह्या फोडल्या जात नाहीत, पण त्यांनी लिहिल्या. तर ह्याच्या प्रस्तावना वगैरे मी ज्या बघितल्या तर त्याच्यातला सूर हा हिंदू ह्या धार्मिक परंपरेतनं बघितलेला आहे की हिंदू धर्मावरती जे मुस्लिम लोकांनी ख्रिश्चनांनी जे अत्याचार केले आणि त्याच्यातून त्यांना काय जो त्रास झाला असा सूर ह्या तिसऱ्या प्रकारच्या पुस्तकात आहे. नॉन फिक्शन वाचताना ह्या परिस्थितीचं आपल्याला भान ठेवून ते वाचावं लागतं. कादंबरीत थोडंसं वेगळं आहे. म्हणजे आता गोव्यासारख्या छोट्याशा प्रदेशात ह्या विषयावरच्या कादंबऱ्या म्हणजे युगसंहार किंवा तांडव किंवा ओढले घर आणि अधर्मकांड, ह्या कादंबरीमध्ये अशा प्रकारचा नॉन फिक्शनचा एक बॅकग्राऊंड थोड्या प्रमाणात आहे, पण ह्याचा कन्सर्न हा ह्युमन कन्सर्न आहे. ह्युमन सफरिंग जे काय आहे त्याचं चित्रण त्याच्यामध्ये, त्यामुळे ते मोठ्या प्रमाणात सर्वत्र जातं. आणि उदयबाब बेंबरेचं एक मी वैशिष्ट्य बघितलं, म्हणजे आता मी ब्रह्मास्त्रातले काही लेख मी वाचलेले आहेत किंवा आता जागोरमध्ये ते बोलतात ते बघतो की त्यांच्याकडे कसं एखादी गोष्ट सांगायची एक ॲनालिटिकल असा एक त्यांचा सूर असतो. ते सिस्टमॅटिक सांगतात आणि मर्यादेच्या बाहेर जात नाहीत ते. ह्या कादंबरीमध्ये सुद्धा इन्क्विजिशनचं सगळं वाचून फिक्शन लिहित असतानाही त्यांनी सर्व प्रकारच्या मर्यादांचं पालन केलेलं आहे. आणि त्यामुळं त्याचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की कोकणी ट्रान्सलेशनमधून हे जे आलं तर मल्याळममध्ये जाईल, कन्नडमध्ये गेलं, तेलुगूमध्ये गेलं, आता मराठीमध्ये जाईल, हे मोठ्या वायडर अशा ऑडियन्सकडे जाईल. युगसंहारसुद्धा तांडवमधून मराठीत ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये गेलं, अनेक मोठ्या लोकांनी ते वाचलं, अनेक मोठ्या लोकांनी वाचलं आणि ह्या अनेक गोष्टींचा त्यांना अंदाज आला. आता तिसरी गोष्ट मला सांगायची होती की युरोपियन लोक हे भारतामध्ये जे आले हा काय प्रकार होता आणि ते कसे आले. म्हणजे आपल्याकडे अलेक्झांडर वगैरे येऊन गेला होता किंवा आमचा जो ट्रॅव्हलर आहे मार्को पोलो हा येऊन गेला होता, पण खऱ्या अर्थानं युरोपांचा कॉन्टॅक्ट म्हणजे पोर्तुगीज, डच, फ्रेंच, ब्रिटिश अशा सुरू झाला 16व्या शतकात झाला. तो 16वे शतक हे सहसा पोर्तुगीजांचं शतक होतं. हे पोर्तुगीज मोठ्या प्रमाणात येत आले. आता पोर्तुगीज हे केप ऑफ द गुड होप आम्ही आमच्या भूगोलाच्या पुस्तकात म्हणतो, असं लांबून आले. ते यायला इथं जवळजवळ 5-6 महिने लागायचे, त्यात 4 पैकी 1 माणूस जायचा ह्या प्रवासात. अशा परिस्थितीत ते इथं आले. इथं ज्यावेळेला ते आले त्यावेळेला त्यांना भारताविषयी फारशी काही माहिती नव्हती, भारतीय समाजव्यवस्थेची त्यांना काही माहिती नव्हती, इथल्या जॉग्राफिकल कंडिशनची त्यांना काही माहिती नव्हती. आणि आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या समाजव्यवस्थेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यातली व्हरायटी, डायव्हर्सिटी. ती आपल्या समाजात इथं असताना आपल्याला कळत नाही, बाहेरच्या माणसाला ते कळणं तर अतिशय अवघड अशी गोष्ट होती. आणि रिजनल त्याची व्हेरिएशन्स, भाषेच्या बाबतीत ते त्यांचा इश्यू होता. त्यांना प्राथमिक स्वरूपाचं अरेबिक येत होतं, पण इथं आदिलशहाची जी राजदरबारातली भाषा होती ती फारशी होती. मराठ्यांची भाषा त्यांच्या राजदरबारातली भाषा ही मराठी नव्हती, ती फारशी होती. मुघलांची भाषा राजदरबारातली फारशी होती. आणि इथल्या ज्या भारतीय भाषा आहेत, म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर कोकणी घ्या, मराठी घ्या, मल्याळम घ्या, म्हणजे ते कोचिनला वगैरे आले, कन्नड घ्या, तर ह्या भाषा किती समृद्ध आहेत. आणि ह्या भाषांच्या पाठीमागची जी कल्चरल ट्रॅडिशन आहे
ती रिच कल्चरल ट्रॅडिशन, त्याचा समज त्यांना येणं हे अतिशय अवघड अशी गोष्ट होती. आणि तो आल्याशिवाय त्यांनी मंदिरं तोडणे किंवा कन्व्हर्शन ह्या गोष्टीला जो हात गाठला, ह्याच्यामध्ये त्यांना इथल्या समाजाचं एक असं इम्परफेक्ट अंडरस्टँडिंग होतं. आणि त्याचे कॉन्सिक्वेन्सेस कुठल्याही कॉलोनियल पॉवरला हे लॉंग टर्ममध्ये लक्षात येतात, पण त्यावेळेला त्यांना ते लक्षात आले नाहीत. आता युरोपियन लोक इथं आले, त्याच्यातला एक दुसरा भाग होता. तो भाग असा की ते केवळ वॉरियर म्हणून यायचे नाहीत. जे मुघल कसे वॉरियर म्हणून आले किंवा आदिलशाह इकडचा वॉरियर म्हणून आला, तसं नाही. त्यांच्याबरोबर एखादा ट्रॅव्हलर असतो, एखादा सायंटिस्ट असतो, एखादा पेंटर असतो, मिशनरी त्यांच्याबरोबर होते धर्मप्रसारासाठी. तर असं एक असं मोठं कंपोजिशन त्यांच्याबरोबर असतं, असा ग्रुप असतो. मी तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. आता म्हणजे पणजीमध्ये आमचे गाणेकर बाब आहेत तिथं अंगा. पणजीमध्ये युद्ध सुरू होण्यापूर्वी शनिवार रविवारी मी पणजी गार्डनमध्ये फिरायला जायचो. म्हणजे आपल्या तातो रेस्टॉरंटच्या पुढचं जे गार्डन आहे किंवा हिंदू फार्मसीच्या समोरचं गार्डन आहे, तर त्या गार्डनमध्ये जायचं. त्या गार्डनचं नाव आहे गार्शिया दी ओर्टा. हा गार्शिया दी ओर्टा समजून त्याचा पोर्तुगालमध्ये जन्म झालेला होता. हा ज्यू होता, पण त्यानं ख्रिश्चन धर्म स्वीकारला. तो आला ह्या सुरुवातीच्या काळात, 16व्या शतकात आला. तर तो थोडा हरवणारी होता. त्याने मेडिकलचं शिक्षण घेतलेलं होतं स्पेनमध्ये. त्यामुळे इथं आल्यानंतर तो गव्हर्नरला वगैरे औषधं द्यायचा आणि इथल्या प्लॅन्टचा त्याने अभ्यास केला, झाडांचा अभ्यास केला. आणि आयुर्वेदातनं अशी काही औषधं असतात, ती औषधं तो त्यांना पुरवायचा. आणि तो इतका हरवणारी होता की इथं राहायला थोडा दिवस. इथून तो अहमदनगरला निजामाकडे गेला. तिथं तो 2 वर्ष राहिला. त्यावेळेला अहमदनगरच्या निजामाकडं शिवाजीचे आजोबा सरदार म्हणून काम करत होते, मालोजी. मलिक अंबरी तिथंच होता. त्यानं त्या भागात काही जमिनी काही घेतल्या, म्हणजे काही प्रॉपर्टी घेतली. आता ह्यांनी 2-3 पुस्तकं लिहिली आणि ती 2-3 पुस्तकं त्या काळात गोव्यामध्येच पब्लिश झाली. आता त्यातलं सगळ्यात एक महत्त्वाचं पुस्तक होतं इथले प्लॅन्ट्स आणि त्याची मेडिसिनल प्रॉपर्टीज, ह्याचं एक महत्त्वाचं पुस्तक त्यानं लिहिलं. त्याच्या जगभरात नंतर म्हणजे ते पोर्तुगीजमध्ये लिहिलं, नंतर त्याच्या इंग्लिशमध्ये आणि बाकीच्या लँग्वेजेसमध्ये त्याचे ट्रान्सलेशन झाले. पण त्याच्याबरोबर त्याने अजून एक पुस्तक लिहिलं. तर हे पुस्तक असं होतं, त्यानं असा सिद्धांत मांडला की हे जे ट्रॉपिकल आपलं क्लायमेट आहे गोव्यातलं, ह्या ट्रॉपिकल क्लायमेटमध्ये दोस्तोवस्कीचा जो डेव्हिल आहे त्याला बाहेर येण्याचे चान्सेस खूप असतात, असं त्यानं लिहिलं. आता तो वेगळ्याच पद्धतीचा माणूस होता. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती थंड हवेमध्ये फारशी होत नाही, असं त्यानं लिहिलं पोर्तुगीजमध्येच. आता गार्शिया दी ओर्टा ठराविक वेळानंतर मृत्यू पावला. मृत्यू पावल्यानंतर त्याच्यावरती इन्क्विजिशनच्या प्रोसिडिंग्जमध्ये नाव आलं. त्याला प्रोसिडिंग्जमध्ये घेण्यात आलं आणि त्या प्रोसिडिंग्जमध्ये असं त्यांनी दाखवलं की हा ज्यू होता आणि सिक्रेटली ज्यू पद्धतीनं देवाची तो आराधना करायचा. आता किती मोठं दुर्दैव एवढ्या मोठ्या माणसाचं ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये झालं. आता हे युरोपियन आपल्या देशामध्ये आल्यानंतर, गोव्यामधली परिस्थिती मला माहिती नाही, पण तुम्ही ब्रिटिश भारतामध्ये आले म्हणजे महाराष्ट्रात आले असं समजलं. तर महाराष्ट्रातलं पुण्यासारखं शहर अनेक लोकांना तुमच्यातल्या माहिती असतील. आता पुण्यासारख्या शहरात हे युरोपियन आल्यानंतर काय प्रतिक्रिया झाल्या? तिथले जे बुद्धवंत लोक होते, त्या बुद्धवंत लोकांनी सांगितलं की ही दैवी कृपा आहे. जे ते त्या ब्रिटिशांच्या प्रत्येक गोष्टीला भारावून गेले आणि त्यांनी सांगितलं हे आमचे जे आजूबाजूचे लोक आहेत हे सगळे अडाणी लोक आहेत, त्यांना कळत नाही, ह्यांनी शिकायला पाहिजे. तर काय शिकायला पाहिजे? इंग्रजी शिकायला पाहिजे, कारण इंग्रजी हे वाघिणीचं दूध आहे. हे त्यांनी सांगितलं गाई म्हशीचं दूध घेऊ नका, वाघिणीचं दूध प्या. आणि त्यांना असं लक्षात आलं की हे लोक आपले आजूबाजूचे आहेत हे सगळे अडाणी आहेत, हे थोडे हुशार होते. तर ह्या लोकांना आपण काहीतरी मार्ग दाखवूया, हुशार करूया. तर हुशार करूया म्हणजे आमच्या कुलदीपला ते माहीत आहे, हुशार करूया म्हणजे कसं आपल्यासारखं करूया. आता ह्यातलं प्रिझम्पशन काय होतं की आपण सुधारलेलं आणि हुशार आहोत, म्हणजे आपण मॉडर्न आहोत. ते नंतरच्या काळात ती फॅलसी सगळ्याच लोकांच्या लक्षात आली. पण ह्या युरोपियन भारतामध्ये आल्यानंतर अजून एक गोष्ट झाली, म्हणजे त्यातले काही चांगले जे समाजसुधारक होते, म्हणजे फुलेसारखा माणूस होता किंवा नंतरच्या काळात शाहू होते, शाहूंच्या विषयी त्याने लिहिलेलं आहे. ह्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या समाजामध्ये सुद्धा अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये ह्युमन राईटचं मोठं व्हायोलेशन होतं. सतीची चाल, जे सतीची चाल तर गोव्यामध्ये पोर्तुगीजांनी बंद केली.
ब्रिटिश इंडियामध्ये बंद केली. किंवा स्त्रियांच्या विषयीच्या अनेक गोष्टी ज्या होत्या, म्हणजे पर्टिक्युलरली विधवा स्त्रियांच्यावर जे प्रश्न होते, बालविवाहाचे जे प्रश्न होते, आपली जात व्यवस्था, कास्ट सिस्टीम जी होती, ह्यातल्या ज्या काही ह्युमन राईटचे व्हायोलेशन होते, ह्याचाही त्यांना थोडासा लक्षात आला. आपल्या अंधश्रद्धा होत्या की याच्यामध्ये आपण बदल करायला पाहिजे, याच्याकडे असं वेगळ्या दृष्टिकोनाकडून बघायला पाहिजे. आता हा कोलॅटरल बेनिफिट युरोपियन भारतामध्ये आल्याचा निश्चितच त्या काळात झालेला होता. ह्याच्यानंतरचा जो कॉम्प्लेक्स विषय तो इथल्या म्हणजे लक्ष्मीकांत बेंबरेंनी ज्या पुस्तकात जो लिहिलेला आहे, इथली जी डिमोलिशन ऑफ टेम्पल्स, पोर्तुगीज हे 16व्या शतकात आल्यानंतर पहिल्या 40-50 वर्षामध्ये ते सुरुवातीला तिसवाडीला आले. तिसवाडीला आत्ता जी पोर्तुगालमधली आणि बाहेर जगभरातली रेकॉर्ड आहेत, रेकॉर्ड म्हणजे व्हॉट्सअप नव्हे हां, जी ऑथेंटिक रेकॉर्ड आहेत त्याच्यानुसार 300 मंदिरं तिसवाडीमधली तोडण्यात आली होती. आता तो कसा क्रम होता? 300 मंदिरं फक्त तोडली गेलेली नव्हती, तर 300 मंदिरं तोडून त्या ठिकाणी एक दुसरी अल्टरनेट अशी ख्रिश्चन धर्माची संस्था येतो. आता त्या कशा होत्या संस्था? ते केवळ त्यांचा चर्च त्याच्यामध्ये येत नाही, तर त्याच्यात बाकीच्या चॅरिटेबल इन्स्टिट्यूट येतात. म्हणजे त्याच्यात एखादं हॉस्पिटल येतं, एखादं स्कूल येतं, बऱ्याचदा क्रिमेटोरियम येतं. आता ह्या सगळ्या व्यवस्थेचं असं एक कंपोजिट पॅकेज त्याला अल्टरनेटिव्ह म्हणून येतं. आता 16व्या शतकामध्ये गोव्यामध्ये आणि गोव्याच्या जवळच्या इतर प्रांतामध्ये मंदिर हे आपल्या सोशल अँड कल्चरल गोष्टीसाठीचं एक सेंटर होतं. जे ऑल लाईफ रिव्हॉल्व अराउंड द टेम्पल, ऑल सोशल कल्चरल लाईफ अँड ऑल इकॉनॉमिक लाईफ रिव्हॉल्व अराउंड लँड. कारण ती बेसिकली ॲग्रिकल्चर सोसायटी होती. तर हा सगळा बेस तिथून त्यांनी काढला. आता यातला एक इश्यू तयार असा होतो की हा जो त्यांनी मंदिर तोडली, ते लक्ष्मीकांत बेंबरेंनी नंतर व्यवस्थित लिहिलेलं आहे की केवळ मंदिरं तोडली नाहीत, तर मग मंदिरात काम करणारे ते पुजारी होते, ते भटजी होते, गुरव होते, हे सगळे गेले. मग त्यामुळे काय होतं, तिथला सगळा सोशल लँडस्केप होता हा हलवला गेला. तर ह्याच्यानंतरची त्यांची जी नेक्स्ट स्टेप आहे, म्हणजे पोर्तुगीज आणि कलोनियल याची ती महत्त्वाची होती, ती कन्व्हर्शनची. ह्या 16व्या शतकातच ती कन्व्हर्शन्स मोठ्या प्रमाणात झाली. तर नॉर्मली म्हणजे माझाही आणि अनेक लोकांचा असा विचार असतो की कन्व्हर्शन ही एक काहीतरी अशी रिलिजियस आयडेंटिटीमधून पोर्तुगीजांनी केली. पण पोर्तुगीजांची जी रिलिजियस आयडेंटिटी आणि पॉलिटिकल आयडेंटिटी ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये मिक्स होत्या. आणि ह्यामधला म्हणजे द कन्व्हर्शन ऑफ द नेटिव्ह गोवन्स इन 16th century वॉज प्रिडॉमिनंटली अ पॉलिटिकल ॲक्ट. इट वॉज नॉट अ रिलिजियस ॲक्ट. लक्षात घ्या, तिथं राजा होता पोर्तुगालचा, त्याला आपलं कॉलोनियल संस्थान इथं एस्टॅब्लिश करायचं होतं, नंतर ते कन्सॉलिडेट करायचं होतं. त्याचा रूट हा होता कन्व्हर्शनचा. ही कुठली रिलिजियस ॲक्टिव्हिटी नव्हती. ते आणि ते केवळ गोव्यामध्ये झाले होते अशातलाही भाग नाही. पोर्तुगीजांच्या, स्पेनच्या, बाकी सगळ्यांच्या जगभरात अनेक ठिकाणी, म्हणजे पर्टिक्युलरली आफ्रिकेमध्ये आणि लॅटिन अमेरिकेमध्ये. आता ही कन्व्हर्शन करत असताना एक मोठं पोलरायझेशन होतं. पोलरायझेशन हा शब्द अनेक लोकांना आपल्याला माहिती आहे आता. तर तो पोलरायझेशन कसं होतं, 2 प्रकारचं पोलरायझेशन होतं. कन्व्हर्शनच्या पूर्वीचं पोलरायझेशन असं होतं की पोर्तुगीज हे मॉडर्न आहेत, जे आम्ही मॉडर्न आहोत, आणि हे जे नेटिव्ह लोक आहेत हे प्री मॉडर्न आहेत, किंवा अगदी क्रूडली सांगायचं झालं तर ते अनसिव्हिलाइज आहेत, अनकल्चर्ड आहेत. असा पोलरायझेशनचं त्यांचं स्वरूप होतं. आता कन्व्हर्शन झाल्यानंतर काय झालं? कन्व्हर्शन झाल्यानंतरचं एक पोलरायझेशन होतं. ते पोलरायझेशन असं होतं की पोर्तुगीज डिसेंटचा जो माणूस आहे, जो कॅथलिक आहे, आणि हा गोव्यामधला कन्वर्ट झालेला कॅथलिक आहे, ह्याच्यामध्ये फरक आहे. त्याचे प्रिव्हिलेजेसमध्ये फरक आहे, त्याच्या फ्रीडममध्ये फरक आहे. म्हणजे आपला कोकणीचा जो बंड यांनी सांगितलं तो एक्झॅक्टली त्यांना, आता कसं आहे, तिसवाडीचा माणूस शांत आहे, पण कोकणीचे देसाई तसे ऐकणार नाहीत ना, ते रागीट आहे, आपल्याला माहिती आहे. त्यांना ते सहन नाही झालं की कन्व्हर्शन नंतर सुद्धा हा प्रिव्हिलेजेसमधला हा फरक आहे. त्यांनी केलं पण ते, आणि त्यांनी ते रुथलेसली दाबलं. तर हा भाग आपल्याला लक्षात येत नाही बऱ्याचदा. आणि कन्व्हर्शनच्या ह्या प्रोसेसमध्ये
आपल्याकडं नॉर्मली 3 प्रकारचे रिॲक्शन सोसायटीकडनं आल्या. पहिली महत्त्वाची रिॲक्शन आली की त्याला रेजिस्टन्स केला लोकांनी हे सगळं शहर गोवा सोडून, हा गोवा प्रदेश सोडून जो बाहेरचा आदिलशहाचा जो भाग होता तिकडे गेले. अनेक लोकांनी त्याचे एस्टिमेट्स असून 50% लोक सोडून गेले असं केलेलं आहे. मला नाही वाटत, पण ते बऱ्यापैकी सायझेबल पॉप्युलेशन इथून सोडून गेलं. जाताना अनेक लोकांनी आपली कुलदैवतही बरोबर नेली किंवा कुलदैवत इथं राहिली तर ते परत नंतर कुलदैवत त्यासाठी इकडे येत होते. हा ॲक्टिव्ह रेजिस्टन्सचा भाग होता. दुसरा भाग होता तो पॅसिव्ह रेजिस्टन्सचा होता. पॅसिव्ह रेजिस्टन्सचं अतिशय चांगलं उदाहरण या ओडलेगरमध्ये ती जी पियेदाद आहे, त्या कायतांची जी बायको आहे ती आहे. तिला नाहीच कन्वर्ट व्हायचं नव्हतं. अशा अनेक लोक होते. पण ह्या सगळ्या प्रॅग्मॅटिक कंडिशन्समध्ये आपल्या नवऱ्याला आपली जमीन आणि आपली प्रॉपर्टी सोडून जाता येत नाही, त्याला इथंच राहावं लागतं आहे आणि ती ॲक्सेप्ट करते. हा पॅसिव्ह रेजिस्टन्सचा भाग होता. आता ह्या कन्व्हर्शनपासून म्हणजे ह्या कन्व्हर्शनच्या इफेक्टमध्ये अनेकदा असा सूर आत्ताच्या काळामध्ये येतो. ह्या कन्व्हर्शनचे अनेक काही बेनिफिशरीही होते. म्हणजे अनेक प्रॅग्मॅटिक रिझन, म्हणजे समजा जे तुमचे भाटकार जे होते त्या भाटकारांना हे सगळं सोडून इथं जाण्यापेक्षा आपण कन्वर्ट झालेलं जास्त सोयीचं असू शकणार आहे. किंवा हिंदू धर्मामधल्या काही जाती ज्या अशा आहेत की ज्यांना त्या जातीमध्ये वरच्या जातींच्याकडून ऑपरेशन होते आणि हे आपल्याकडे सगळीकडेच आलेलं होतं. त्यांना अशा प्रकारच्या कन्व्हर्शनमधून एक प्रकारचं वेगळं फ्रीडम मिळण्याची पॉसिबिलिटी होती. ह्या दोन्ही शक्यता जर आपण लक्षात घेतल्या तर थोडे बेनिफिशरी ह्या सिस्टीमचे डेफिनेटली असू शकतात. कन्व्हर्शन नंतर मला फारसा ह्या विषयावर नाही बोलायचं. शेवटचा मुद्दा माझा असा आहे की पोर्तुगीजांनी इथली मंदिरं म्हणजे ही व्यवस्था, आता ही मंदिरं वगैरे हे करत असताना त्यातला एक थोडासा त्यांच्यातला फरक होता की यांचे जे कलोनियल जे काही पॉवर्स होत्या, तिथला जो राजा होता पोर्तुगालचा किंवा इथं त्यांचा व्हॉइसरॉय वगैरे होता, ह्यांना लिहिलेली जी पत्र आता नंतरच्या काळामध्ये जी आली त्या पत्रामध्ये जे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो 1546च्या सुमारास तिथला एक राजा होता. त्या राजाच्या भावानं लिहिलेलं पत्र इथल्या व्हॉइसरॉयला की मी एक 12 असे मिशनरीज पाठवतो आहे. 12 हा शब्द थोडा ख्रिश्चन समाजात महत्त्वाचा असतो. आपल्या लास्ट सफरमध्ये 12 लोक आहेत. तो म्हणतो की हे लोक कन्व्हर्शन करण्यासाठी मी गोव्यामध्ये पाठवतो आहे. तर हे लोक आमच्या वॉरियर्सपेक्षाही महत्त्वाचे आहेत असं त्या पत्रात त्यांनी लिहिले. त्यामुळं ती जी इम्पिरियल पॉवर होती पोर्तुगीजांची त्यांच्या दृष्टीनं हा पॉलिटिकल ॲक्ट होता. हा काही रिलिजियस ॲक्ट नव्हता. म्हणजे मिशनऱ्यांना पाठवणं, इथल्या लोकांना कन्वर्ट करणं. दुसरं असं की कशा पद्धतीनं बाबा हे कन्व्हर्शन्स करायची किंवा पुढं जायचं ह्याबाबत मिशनऱ्यांच्यामध्ये किंवा त्यांच्यातले कोण बुद्धवंत असतील त्यांचे जे इम्पिरियल ह्याच्यामध्ये एकमत नव्हतं. ती बहुजन समाजाची कन्व्हर्शन झाली आणि नंतर मग वरच्या जातीचे लोक त्याच्यामध्ये समावेश झाले. साल्सेतमध्ये त्यांनी आधी वरच्या जातीनं हात गाठला आणि प्रॉब्लेम झाला त्यांचा. तिथं मोठा प्रॉब्लेम झाला. फार मोठ्या प्रमाणात साल्सेतमधले लोक बाहेर गेले. तिसवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात ते इथंच राहिले. आता ही रिजनल व्हेरिएशन असणार आहेत, त्याचा त्यांना काही अंदाज आला नाही. शेवटचा मुद्दा मला एवढाच त्यातला सांगायचा आहे की 450 वर्षे पोर्तुगीज तर राहिले. आता ह्या 450 वर्षामध्ये त्यांनी एक गोष्ट अतिशय महत्त्वाची शेवटपर्यंत केली, ती म्हणजे दे मेंटेन डिस्टिंक्शन, डिफरन्स अँड हिरार्की अमंग देमसेल्व्स अँड द नेटिव्स इन्क्लुडिंग द ख्रिश्चन नेटिव्स. ते त्यांनी शेवटपर्यंत मेंटेन केलं. आता ह्या व्यवस्थेचा एक काहीतरी कोलॅटरल असा इफेक्ट झालेला असणार आहे. तो असा होता की गोव्याची अशी एक कल्चरल अँड पॉलिटिकल अशी जी वेगळी आयडेंटिटी आहे ती ह्या 450 वर्षाचा एक परिपाक आहे. त्याचे काही फायदे निश्चित समाजाला स्टेटहूड मिळालं, भाषा मिळाली प्रदेशाला. आता हे बेनिफिट्स त्याचे निश्चित आहेत. पण एक गोष्ट आता सगळ्या जगभरात कलोनायझेशनचा अभ्यास केला जातो, तर त्यातनं काय दिसतं आपल्याला की पोर्तुगीजांना इथलं गोव्याचं कल्चरल कलोनायझेशन जमलं का, तर नाही जमलं असं वाटतं. म्हणजे संपूर्णपणे जमलं नाही. पोर्तुगीजांना संपूर्ण समाजाचं कॅथलिककरण करायला जमलं का, नाही जमलं. आता तिसरा महत्त्वाचा इश्यू होतो की पोर्तुगीजांनी
नेटिव्ह जनतेचं म्हणजे गोवन जनतेचं माइंड कॅप्चर केलं का, त्यांचा कॉन्शियस कॅप्चर केला का, तो कलोनाइज केला का? नाही. ते मोठ्या प्रमाणात तर नाही केला, काही प्रमाणात अल्प प्रमाणात तो केला असेल. आता हा इशू अशा अर्थानं तयार होतो की धर्म ह्या गोष्टीचा वापर करून आपल्या कॉलनीज आपण ज्या वेळेला एस्टॅब्लिश करतो, त्या कन्सॉलिडेट करतो, त्यावेळेला निश्चितपणे त्याचा एक मोठा इम्पॅक्ट असतो, पण त्याच्या मर्यादाही असतात. म्हणजे आपल्या कल्चरची सगळ्यात महत्त्वाची बाब कुठली तर आपली लँग्वेज. पोर्तुगीजांनी तुमच्या लँग्वेजला कलोनाइज केलं का? माझं म्हणणे नाही केलं. म्हणजे इथं आल्यानंतर धर्म प्रसार करत असताना त्यांना प्रत्येक कॉलनीमध्ये त्यांनी तिथल्या लोकल भाषेमध्ये बायबलचं ट्रान्सलेशन केलं. इथं तुम्हाला इथल्या लोकल भाषेमध्ये त्यांनी बायबलचं ट्रान्सलेशन केलं. हा फरक लक्षात घ्या. कल्चर आणि लँग्वेज ह्या गोष्टीनं त्यांना हात घालता आला नाही आणि माइंडवरती तर कंट्रोल त्यांना ठेवताच आलं नाही. त्यामुळं एक गोष्ट आपण लक्षात केली पाहिजे की ही धर्माच्या थ्रू कलोनायझेशन करतो किंवा आपण ह्युमन बिहेवियर किंवा ह्युमन माइंड आपण कंट्रोल करायचा जो प्रयत्न करतो तो काही प्रमाणात सुरुवातीला शॉर्ट टर्ममध्ये मिडियम टर्ममध्ये निश्चित यशस्वी होतो, पण लाँग टर्ममध्ये तो यशस्वी होत नाही. कारण ह्युमन माइंड आणि ह्युमन बिहेवियर ह्याच्यावरती इतर अनेक फोर्सेस काम करत असतात. आणि दोस्तोस्की जसं म्हणतो तसं तो डेव्हिल हा परत परत मधून बाहेर येत असतो. आणि अशा ह्या व्यवस्थेमध्ये म्हणजे ह्या कार्यक्रमासाठी मला उदय बेंबरेंनी परत एकदा सांगतो की मला त्यांनी बोलवलं आणि त्या निमित्तानं मला ह्या विषयावर वाचता आलं आणि माझ्या डोक्यात ज्या काही पूर्वीच्या काही ज्या जुन्या कल्पना होत्या त्याही बाजूला गेल्या. आणि म्हणजे बेसिकली मला लक्षात आलं की हा बेसिकली पॉलिटिकल ॲक्ट होता. माझ्या दृष्टीनं ते फार मोठं लर्निंग होतं. आणि त्यानिमित्त मी प्रकाशक मनेरकर बाब आणि उदय बेंबरे बाब यांचं मी हे करतो. आणि मला यातलं म्हणजे आता उदय बेंबरेंचं एवढं वय झालेलं असताना, एवढे ते सिनियर असताना बारीक सारीक गोष्टीमध्ये सुद्धा ते पर्सनली आता आम्ही आल्यानंतर आम्हाला हे घ्या, चहा घ्या, अशा गोष्टी करत होते ह्या वयामध्ये. म्हणजे कितीतरी त्या गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आम्हाला आहेत. आणि म्हणजे मला एकट्यालाच नव्हे तर आपल्या सगळ्या जनरेशनला त्या शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि ह्या वयात त्यांनी अशी चांगली कादंबरी एवढ्या नेटकेपणे आणि मेंटल बॅलन्स ठेवून लिहिली. म्हणजे कोकणीत सुटले नाहीत ते. तर त्याबद्दल मी त्यांचा हे धन्यवाद करतो. देव बरें करूं हवालदार. खूब मार्मीकपणान आमकां तुम्ही तुमची 2 उतरां सांगली. देव बरें करूं. फुडल्या सुवातेर ह्या पुस्तकाची पुस्तक प्रकाशन सोहळ्याची एक गोड याद मानेस्ता लागीं आसची म्हूण यादिस्तिका भेटोवपा खातीर हांव दिनेश मणेरकार हांकां विनवणी करतां. सगळ्यात पयलीं मुखेल सोयरे मानेस्त दौलतराव हवालदार हांकां तांणी यादिस्तीक भेटोवचें. फुडल्या सुवातेर मानाची सोयरी डॉक्टर प्रमोदा बाय देसाय. ताच्या फुडल्या सुवातेर अणकारपी प्राध्यापिका अकल्पिता राऊत देसाय. देव बरें करूं उदय दिनेश भाई. देव बरें करून हांव चिंत्तालें एक्चुली चवथे कोणाक ह्या कार्यावळीची आमी निमण्या पेण्यार पाविल्ली आसात. आनी कोंकणी साहित्यिकांक सदांच उर्बा दिवपी आनी सातत्यान वेगळ्या वेगळ्या विशयाचेर पुस्तकांची भर घालून कोंकणी साहित्याचे दाले सामके पेजाद करपी संजना पब्लिकेशन्साचे प्रकाशक भुवनेश्वर दिनेश बाब मणेरकार हांचे लागीं मागता आनी उपकाराचे उलोवप करचें. सगळ्यांक नमस्कार. हांव जाणा कार्यावळीक वेळ जाल्लो आसा, चड वेळ तुमचो घेना. आयच्या सुवाळ्याचे मुखेल सोयरे भोवमानेस्त दौलतराव बाब हांचे हांव उपकार आठयतां. आयच्या सुवाळ्याच्यो मानाच्यो सोयऱ्यो डॉक्टर प्रमोदा देसाय
हांचोय हांव भोव उपकारी. हे पुस्तक मराठीक अणकार करपी भौमानेस्त अकल्पिताबाई सुंदर अणकार केलो आनी हें पुस्तक महाराष्ट्रभर पावोवपाक आदार केलो. ह्या खातीर तांचो हांव उदय बाबा वतीन आनीक संजना पब्लिकेशन्साच्या वतीन चड आनी चड उपकारी. आयच्या सुवाळ्याचे सूत्रसंचालन करपी रमाबाई हांचोय हांव उपकारी. तुमी सगळे मानेस्त आयच्या ह्या कार्यावळीक आयले. दत्तबाब, दिलीप बाब, भास्कर सर आनी जायतीं नांवां अशीं आसात जी हांव घेवपाक सोदना कारण नांवांची वळेरी खूब व्हड जातली. तुमचे सगळ्यांचे मन काळजा सावन उपकार. आनीक आयची कार्यावळ खूब सुंदर रितीन जाली आनी बरे विचार आमकां उदोवच्यान आयकुपाक मेळ्ळे दोगांय मानेस्तां कडल्यान. तांकां परतून एक फावट हांव देव बरें करूं म्हणटा. आनी पत्रकार मित्र आमचे जाणी ह्या कार्यावळीक प्रसिद्धी दिली आनीक मुखारय दितले तांकां सगळ्यांक मन काळजा सावन देव बरें करूं म्हणटा. आर्ट एंड कल्चराचे स्टाफ जे हांगा तांचो म्हाका दिसता वेळ सोंपून गेला कामाचो तरी आसतना हांगा मोजून हाजीर आसात आमकां सेवा दिवपा खातीर. तांचो हांव उपकारी. आनीक आज सुरबूस आमकां बटाटवडे खावयल्ले खातीर आर्ट एंड कल्चराचे कॅन्टीन चलोवपी तांचोय हांव खूब उपकारी. पलाश अग्नी, अन्वेषाबाई आनीक बाकी सगळी यंगस्टर्स जी सदांच संजना पब्लिकेशन्साक आदार करपाक तत्परतेन हजर आसतात तांचोय हांव उपकारी. सगळ्यांक मन काळजा सावन देव बरें करूं म्हणटा आनीक आयची कार्यावळ सोंपली अशें जाहीर करता. देव बरें करूं.